आजापन एका आशा राज्याचं निदान पाहणार आहोत की जो व्याधी शतकानुशतक चालत आलेला आहे अशा अनेक व्याधी आहेत पण आजही ज्या व्याधीचं महत्व खूप आहे आणि जो व्याधी आयुर्वेदाच्या उपचारांनीच चांगला बरा होऊ शकतो असा व्याधी म्हणजे आम्लपित्त. तुमचं जे वय आहे त्या व्याधी त्या वयामधला अत्यंत कॉमन असा आजार आहे म्हणजे आम्लपित्त आणि त्याला आधुनिक शास्त्रामध्ये नुसते अँटासिड दिले जातात. हे सगळे अँटासिड जेव्हा मार्केटमध्ये आणली गेली तेव्हा त्या कंपन्यांनी एवढा मोठा जोरात गाजावाजा करत होते की आता या जगातल्या ऍसिडिटी गेली अल्सर्स गेले रॅडिटेडिन जेव्हा आलं त्यावेळेला अमेरिकेमध्ये पहिल्यांदा इतकं त्यांनी केलं की आता देर इज नो मोर अल्सर. आता अल्सर दुसरं काय होणं शक्य नाही. आमच्याकडे वंडर ड्रग आहे असं वंडर ड्रग आलं गेलं रॅनिकेडिन आलं फायमोफिडिन आलं पूर्वीचं ते अल्युमिनियम हायड्रॉक्साईडचे मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडचे जे जी सेल वगैरे होते ते तर फार प्राथमिक झाले. सगळे ओझॉल आले म्हणजे आता जे आपण म्हणतो की ओमेज येतं ओमेप्रेझॉल नंतर तुमचं रॅबेप्रेझॉल पॅन्टोप्रेझॉल सगळे आले पुढचे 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 त्यांनी फक्त इनहिबिट केलं जातं पण व्याधी तसाच आहे. कारण व्याधी असा का आहे तर अतिशय सुंदर वर्णन या ग्रंथामध्ये आलेलं आहे. खरं तर आपण तो ग्रंथ इतर कधीही व्याधी शिकताना हातात येत नाही याचं कारण तो ग्रंथ आपण बालरोगाचा समजतो आणि तो ग्रंथ म्हणजे काश्यप संहिता. जी तुम्ही आयुर्वेद इतिहास शिकला तेव्हा शिकला असेल की ते नेपाळच्या राजवैद्यांच्या संग्रहालयात सापडली मग त्याची कॉपी करून आणली गेली वगैरे. तर काश्यप आचार्यांच्या शिलस्थानाच्या मला वाटतं 16व्या अध्यायामध्ये आपलं पित्त निदान अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. माधव निदानामध्ये वर्णन केलेलं आहे त्याचा काही भाग आपण पाहणार आहोत. पण जेवढं सुंदर आणि व्याधीचं एक्झॅक्ट स्वरूप तुम्हाला कळू शकेल असं वर्णन या काश्यपाचार्यांनी जेवढं चांगलं केलेलं आहे तेवढं दुसरा कोणीही केलेलं नाही. म्हणून आम्लपित्त पाहताना आपण काश्यपांच्या शिलस्थानातलं पाहणार आहोत. माधव निदानामध्ये सुद्धा त्यांनी व्याख्या दिलेली आहे. आम्लपित्त निदान माधव निदानकारांनी वर्णन केलेलं आहे. उर्ध्वग आणि अधोग आम्लपित्ताची लक्षणं पण वर्णन केलेली आहे. पण जी सम्यक कल्पना व्याधीची काश्यप वाचल्यानंतर येते ती माधव निदान वाचल्यानंतर येत नाही. म्हणून माधव निदानामध्ये जरी आम्लपित्त दिलेलं असलं तरी अभ्यास त्याचा आपण काश्यपांनंतर करायचा. आता हा ग्रंथ कालदृष्ट्या कुठला समजावा याच्याविषयी मला निश्चित कल्पना नाही. पण बृहत्त्रयीमध्ये कुठेही आम्लपित्ताचं वर्णन आढळत नाही. आपली मागे अनेकदा याच्याविषयी चर्चा झालेली आहे की आम्लपित्त हा शब्द त्यांना माहिती होता. जसं अमवाताच्या संदर्भात आपण पाहिलं की अमवात शब्द माहिती होता संकल्पना माहिती होती पण त्यांना व्याधीचा दर्जा द्यावा असं काही त्यांना वाटत नव्हतं. आता सुद्धा आम्लपित्त ही संज्ञा आचार्यांना माहिती होती. कुलस्थम आम्लपित्त जननानाम असं चरकाचार्यांनी आग्रह संग्रहामध्ये म्हणून ठेवलेलं आहे की कुणीच जो जास्ती जात होता आम्लपित्त होतच होत सगळ्यात श्रेष्ठ आहेत आग्रह. म्हणजे आम्लपित्त ही संकल्पना व्यवहारामध्ये होती कारण अगदी स्वाभाविक आहे. माधव निदानाच्या टीकाकारांनी त्याची व्याख्या दिलेली आहे ती विदर्भ आम्ल गुण उद्रिक्तम पित्तम आम्लपित्तम. माधव निदान असं लिहितात तुमच्याकडे त्याची टीका बघा. म्हणजे विदग्ध गुणाने आणि आम्ल गुणाने 51वा अध्याय माधव निदानामधला आणि विदाहादी आम्ल गुणोद्रिक्तम पित्तम आम्लपित्तम अशी स्पष्ट व्याख्या त्यांनी केलेली की जळजळ आणि आंबटपणा यांनी वाढलेलं जे पित्त असतं त्याला आम्लपित्त असं म्हणायचं. आता व्यवहारामध्ये ही संज्ञा यायचं कारण काय? तर व्यवहारामध्ये
त्या काळच्या लोकांना सुद्धा वातपित्तकफ या संज्ञा माहिती होत्या. आजही खेडेगावमध्ये भले माणसं शिकलेली नसतील पण त्यांना वाताचं दुखणंय, पित्ताचा रोग आहे, कफ झालाय एवढं नक्की कळत असत. आणि ह्या रुग्णांचं वैशिष्ट्य असतं की यांना मयासुद्धा घशाशी किंवा बाहेर उलटीत न पडताना जळजळ आणि आंबटपणा हा दृष्ट प्रत्येक छातीत जळजळ ते बाहेर पडतंय ते आंबट समीचे कारण उलटी येताना त्या माणसाला कळत. आणि हे काय आहे ते पित्त आहे, हे आंबट आहे आणि पित्त आहे, आम्ल आणि पित्त अशी संज्ञा त्या रुग्णाला अनुभवाला सारखी येत असल्यामुळे ते त्याला आम्ल पित्तच म्हणायचे. तर आम्ल पित्त हा व्याधी काहीतरी एक घटक आहे, एक अस्तित्व असलेली घटना आहे असं आचार्यांना माहिती होत. ते कशामुळे होतं ते त्यांनी सांगितले, पण स्वतंत्र व्याधीचं त्याला पूर्वरूप रूप उपशय संप्राप्ती असं काही त्याला द्यावं असं त्यांना वाटलं. नंतरच्या लघुत्रयीच्या ग्रंथांमध्ये मात्र याचे उल्लेख सापडतात, पण मधल्या आकाशक चरसुकृत वाग्भटांच्या टोळीचे जे ऋषी आपण समजतो त्या ऋषींच्या संहितेमध्ये असलेला उल्लेख म्हणजे आम्ल पित्ताचा. अतिशय सुंदर वर्णन त्यांनी त्या ठिकाणी केलेले. तेव्हा मातृदानाने जे सांगितलेलं आहे की विदाह विदाहा जे आम्ल गुणोद्रिक्तम पित्तम आम्ल पित्तम, विदाह आणि आम्ल गुणांनी वाढलेलं पित्त ज्या व्याधीमध्ये असतं त्याला आम्ल पित्त असं म्हणायचं. हे रुग्णांच्या अनुभवानुसार बनलेला हा शब्द आहे. तेव्हा काश्यपा आचार्यांच्या शिलस्थानामध्ये त्यांनी हा वर्णन केलेला आहे. शिलस्थान अध्याय 16 तुमच्याकडे काष्टा पाठण्याची शक्यता कमी पण असेल तर ग्रंथातनं वाचा किंवा लिहून काढून तो पाठ करा. अतिशय सुंदर अनुष्टुप छंदामध्ये म्हणजे जसं आपण पाठांतराला जे सूत्र ठेवलेले किंवा आंबडातनंच पाठांतर का करायचं, तर एकतर त्या अनुष्टुप छंदात हे पाठांतरासाठी म्हणून लिहिलेले आहे आणि त्याला अनुसरून पुढे चिकित्सा त्यांनी वर्णन केली ती पण अनुष्टुप छंदात आहे. वेगवेगळे ग्रंथ पाहिले की कदाचित आशय चांगला असेलही पण लक्षात राहायच्या दृष्टिकोनाने त्याचा उपयोग होत नाही, कारण गद्य गोष्टी तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही जेवढं पद्य लक्षात राहत. म्हणून पाठांतरासाठी मेघवेजना जो ग्रंथ आहे त्यातूनच पाठांतर झालं पाहिजे. एक ग्रंथ तरी आपला दक्षर असतो, एका वर्ष तरी आपली कमांड चांगली राहते. तर खिलस्थानाच्या 16 अध्यायामध्ये आम्ल पित्त निदान काश्यपाचार्यांनी सांगितलेलं आहे. असा तो आम्ल पित्त चिकित्सित व्याख्या इतिहास महा भगवान कश्यप. भगवान कश्यपांनी आम्ल पित्ताची चिकित्सा सांगितली आणि चिकित्सा सांगण्यापूर्वी निदान सांगितले. विरुद्धा दशना जीर्णात आमे चामे च पूर्णात पिष्टांनाम अपक्वाना मद्यानाम गोरसस्यच गुरु विष्यंदी भोज्यानाम वेगानाम धारणस्यच अत्युष्ण स्निग्ध वृक्षाम्ल द्रवाणाम अतिसेवनात पाणीचक्षु विकाराणा कुलस्थानांचं शीलनात दृष्टधान्य पुलाकाना पृथुकानां तसैव च भुक्त्वा भुक्त्वा दिवा स्वप्नात अतिस्नानावगाहनात अंतरोदक पानाच भुक्त परियुषिताशला. एवढी निदानाची मोठीच्या मोठी लिस्ट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि ही लिस्ट इतकी प्रॅक्टिकल आहे की आजही तुम्ही पाहिलं तर आम्ल पित्त कोणाला होतं यातले जर हा श्लोक मनात म्हणला आणखीन तुम्ही विचारल तर त्याच्यामध्ये दोन चार तरी हेतू सापडायलाच पाहिजे. कुठले वर्णन केले त्यांनी पुन्हा अनुष्टुप छंदातले दर्शन आहे. विरुद्ध अध्यक्षना जीर्णा आमे आणि चामेचे पूर्णा ही जरा थोडीशी गमतीशीर ओळ वाटते. कशा कशामुळे आम्ल पित्त होतं, जसं आपण कुष्ठामध्ये पाहिलं, विसर्पामध्ये पाहिलं, श्वित्रामध्ये पाहिलं की विरुद्ध अन्न हा पहिला त्यांनी हेतू वर्णन केला. वातरक्तामध्ये पण पाहिलं विरुद्ध रक्ताशी संबंधित जे जे काय त्याच्यामध्ये महत्वाचा घटक असतो. आता विरुद्ध अन्न काय काय करू शकत, आपले लोक साधारणपणे त्वचारोग आणि विरुद्ध अन्न हे घट्ट बसलेलं असतं, पण विरुद्ध अन्नाने आम्ल पित्त होतं हे माहिती नसतं. म्हणून आचार्य ज्या क्रमाने हेतू वर्णन करतात त्या क्रमाचं भयंकर महत्व आहे. त्यांना वाटतं की आम्ल पित्त प्रकोप म्हणजे पित्त प्रकोपाची कारण कटू पित्त आम्ल लवण वगैरे सगळी म्हणता आली असती, सांगता आली असती, हे पुढे त्यांनी सांगितलेलीच आहे. पण पहिला उल्लेख त्यांनी केलेला आहे तो त्याचा नाही, पित्त प्रकोपी निदानाचा नव्हे, तो केलेला आहे विरुद्धाचा.
विरुद्ध पहिले विरुद्ध अक्षर असणाऱ्यांनी सावध राहायचंय. अध्यशन, आता आपल्याला माहिती आहे की भुक्तस्य उपरि यद् भुक्तं तद् अध्यशनं प्रकीर्ति. इग्रा खाल्लं आहे तरी सुद्धा आवडतं, सारखे आहे, जेवण झालेलं आहे मिस्त, पण तरी आज काय ज्याची त्याची पार्टी आहे, तर बर्थडे आहे, असं म्हणलं तरी आपण जातो आणि तिथं पावभाजी काही सोडत नाही, प्लस वरती केशर बदाम मिल्कशेक काही सोडत नाही. असं जे आपण खातो ते पहिलं पत्र आहे की नाही तिथं थांब म्हणा. खरं तर अशी एकमेव गोष्ट आहे की ज्याला मनुष्य आता मला नको असं म्हणतो. मग तुम्ही पैसा म्हणा, कपडे म्हणा, गाण्या म्हणा, दागिने म्हणा, कशाला मनुष्य नको म्हणत नाही. पण अन्न ही अशी गोष्ट आहे की एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे तो म्हणतो त्याचा मला वास. थोडा वेळ कळलं पण तो म्हणतो. बाकी कुठल्याही इंद्रिय अर्थाला की तो काय मला हे नको असं म्हणत नाही. तेव्हा निदान असं अन्न पहिलं खाल्ल्यानंतर थोडं पचायच्या वाढ बघून मग काहीतरी पुढचं खायचं असं नाही. यामयकम न भोक्तव्यम, यामयुग्मम न आपयेत. तीन तास एकदा जेवल्यानंतर काहीही खाऊ नये आणि सहा तासानंतर काहीतरी खाल्ल्याशिवाय राहू नये असं त्यांनी सांगितलं. हा नियम कराय. आजही आम्ल पित्ताच्या किंवा बाकी पोटाळी टाकऱ्या असणाऱ्या विशेषतः गॅसेस वगैरे होतात त्याच्यामुळे त्रास होतात, कॉन्स्टिपेशन असते. कधीतरी पेशंटला आपण नाश्ता करायला सांगतो. फक्त आपल्या ऋतुचर्यामध्ये नाश्ता फक्त शीत ऋतूमध्येच सांगितलेला आहे. हेमंत आणि शिशिरचर्येतच तुम्हाला सकाळी उठल्या तोंड चालू असं फक्त शिशिर आणि हेमंत ऋतूमध्ये सांगितले. कुठलं बाकी काम धंदा नसल्या किंवा उठल्याला लागला चालायला असं काही आयुर्वेदात सांगितलेलं नाही. अग्नि विघ्नी झालाय का चांगला नीट बघून खा, गरज आहे का ते बघून खा. पण या दोन ऋतूंमध्ये कसं असतं की अग्नी प्रदीप्त असतो म्हणून सकाळी उठल्या भूक तीव्र लागते तेव्हा काहीतरी खायला सांगितलं. आता आपल्याकडे बुद्धिवादी वर्गांना कमीत कमी खायचं असतं. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की ते गोविंदाची मुलाखत होती आणि कोण ना खाणे की पैसे मिळते. चांगल्या टवटवीत चिरतरुण दिसले तर यांच्याकडे पैसे, म्हातारे दिसायला लागले तर हिरो हिरोईनला शून्य किंमत. तेव्हा शरीर टवटवीत ठेवण्यासाठी मग काय करायला पाहिजे? लोक खातात ते न खाणं, कारण कमी खाणं आणि जास्त व्यायाम करणं ते त्यांच्या आरोग्याचं रहस्य. तेव्हा आपल्याकडे काही लोक असे असतात की बुद्धिवादी ज्यांना बसून काम असतं त्यामुळे त्यांना फारशी भूक लागत नाही. मग घरनं सकाळी निघताना फक्त चहा किंवा दूध घेऊन जातात. नेमकं त्याच्याबरोबर बिस्किट खाल्लं असतं मी विरुद्ध अन्न घडतं आणि बरोबर दीड दोन अडीच असं कधीतरी राहतात. मध्ये काहीही नाही, कारण आयटी ऑफिसेस मध्ये कॅन्टीन आणि कॅन्टीन मधलं चमचमीत आहार असं नसतं. पण ज्या मेकॅनिकल कंपन्या आहेत जिथं कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असतो तेव्हा ते युनियनने करारामधून ही मोठी गोष्ट पदरात पाडून घेतलेली असते मॅनेजमेंटकडनं की सबसिडाइड रेटमध्ये कॅन्टीन त्याचे जे रेट असतात पाच पैसे दहा पैसे असे पर डे इतक्या कमी रेटने कंपनीचे पैसे लावते कामगारांना फायदा म्हणून. आणि जे खायला घालतात ते सगळे डॉक्टरांचे फायदेच असतात. जे कामगारांचं पोट भरतं आणि डॉक्टरांचे किसे भरतात असं आहे. कारण एक दिवस पोहे, एक दिवस बटाटे वडे, एक दिवस तुमचं काहीतरी इडली डोसा भजी साबुदाणा खिचडी गुरुवार असेल तो उपास असो नसो तो साबुदाणा खायचा आणि चहा फुकट असतो. त्यामुळे ते कामगार तुम्ही कधी कॅन्टीनमध्ये गेलात तर असं चांगल्या प्लेटमध्ये भज्यांचा ढेग चहाचा एक तांपात भरून तो खातो. हे सगळं पोटात गेलं की मग तो कामाला लागतो. त्याचे कष्ट करण्याची त्याची गरज असल्यामुळे त्याला पोटाला अन्न काहीतरी लागतं. पण ते काय द्यावं हा तारतम्य भाग सुटलेला आहे. खरं या कंपन्यांना कोणीतरी सांगण्याची खूप गरज आहे मला असं वाटतं की तुम्ही जे कामगारांना खायला घालताय त्याच्यामुळे ते आजारी पडून त्यांचे तुमचे किती मॅन आवर सोळा जातात तुम्ही एक अभ्यास करायला पाहिजे. कामगारांना काय खायला घालाय त्यांना तुम्ही चक्क भाजीपोळी खायला घालाय किंवा घरणं डबा आणायला सांगा नसेल तर तुम्ही तुमच्या कॅन्टीनमध्ये रोज वेगवेगळी गरम भाजीपोळी खायला देताल त्यांनी तुमचे चांगले आजार कमी होतील. पण कामगारांना जे या पद्धतीचं डोकं असतं त्यांना जर सांगायला गेले त्यांना पटत नाही. तेव्हा अशी लोक मग काय करतात जे बुद्धिवादी असतात सकाळपासून काही खात नाही दीड दोन अडीच वाजे होतात. समजा कुठे मीटिंग असली, कुठे क्लायंट समोर बसलेलं असलं, काही असलं की त्यांना जेवण होते. मग इतकी जी प्रचंड मॅरेथॉन गॅप पडते त्याच्यातनं सुद्धा वातपित्त कंटुक सुधारित धारण केलं जातं. शरीराला काहीच मिळत नाही,
हालचाल आणि मेटाबॉलिझम जे चालू असतं त्यातनं वातपित्त प्रभू होतो. त्यांना पण आपण आवर्जून सांगतो की तुम्ही काहीतरी थोडस खाऊन जा, कारण एवढा वेळ गॅप चांगली नाही. आहाराचे जे नियम आहेत ते साधे साधे जर पाळले तर बरेच वेळी दूर होतात. यामनुद्मम न आपण येईल. आता तुम्ही सकाळी उठल्यानंतर दूध घेतल्यानंतर पुढचं खरं तुम्ही सकाळी 7-8 दूध घेतल्या दोनला देवताय मध्ये काहीही नाही, तर याचा कोटाळा त्रास होत असतो. कारण आपल्या दृष्टिकोनातला पित्ताचा काळ हा 10 ते 2, त्यातले 10 नंतर पित्ता हळूहळू वाढायला लागलं, 12 वाजेपर्यंत पिकला असतं, नंतर त्याची शक्ती कमी व्हायला लागते. 12 जेव्हा हा अंडा कुठला आला हा ते सही अंतमध्या दिवाक्रमात वयोरात्री मुक्ता. त्यामुळे दुपारचं मुख्य जेवण जे आहे ते तुम्ही 12 करायला पाहिजे. ते शक्य नसेल तर ती जी गॅप पडते त्यातनं शरीराला काही माहिती नसतं की तुमचा जॉब काय आणखी त्याच्यामधनं पित्त वाढणार, पित्ताची साव पोटामध्ये होणार आणि त्याला काही अन्न मिळाले नाही तर ते शरीराला त्रास द्यायला लागतो. आपल्याला माहितीये की तो अग्नि कसा असतो की तो पहिल्यांदा अन्न पचवतो, अन्न नाही मिळालं तर दोष पचवतो, दोष नाही मिळाले तर धातू पचवतो आणि तेही संपले तर मग प्राण पचवतो. अग्नि काय करतो, भूकबळी का होतात, उपासमारीने माणसं का मरतात, त्याचं त्यांनी उदाहरण दिलं की शेवटी तो अग्नि प्राण खातो. म्हणून त्या अग्नीला काहीतरी पाहिजे आहुती म्हणून एवढा लाभ उपाशी राहू नकोस. आहाराचे नियम पाळणं गरजेचं असतं. त्यातनं सुद्धा आम्लपित्त होतं. आम्लपित्त म्हणजे काय तिखट आंबट चमचमीत खाणाऱ्या माणसाला आम्लपित्त होतं असं नाही. पण आम्लपित्त ही संकल्पना खूप विस्तृत आहे आणि तिने समजून घेण्यासारखी, कारण तुम्हाला येथे पेशंट पावलं पावले आढळणार आहे. आणि अॅलोपॅथीमध्ये दुर्दैवानी त्यांनी अशी चिकित्सा काय तिथे मला कळत नाही, त्यात काय सेन्स मला कळत नाही. एकाच प्रकारचा अँटासिड सगळ्यांना, तुम्हाला केमोथेरपीने ऍसिडिटी उरे, अँटीबायोटिक खाऊन उरे, तिखट आंबट खाऊन उरे, जागरण करून उरे, काही उरे, आपल्या यांचा एकच ठेका असं नसतं. आपल्याकडे केमोथेरपीने झालेल्या आमल्या पित्तावरची चिकित्सा वेगळी असते. आपण तिथं त्यांना प्राधान्याने कामदुगा, चंद्रकला अशी औषधं वापरतो, पित्तज्वरगुण अशी औषधं वापरतो. कारण ते उष्ण तीक्ष्ण गुण कशाने वाढले, ते काही खाण्याने वाढलेले आहे. तो जो व्यासाठी झालेला आहे, आमाशय दाह झालेला आहे, तो कशाने झालेला आहे. निदान बदलले की चिकित्सा बदलावी. सगळ्यांना आपले एकच अँटासिड, मग आपल्याकडे लोक असतात की अँटासिड खातोय, महिनोन महिने खातोय, कारण उपयोग नाही, खाल्लं नाही तर लगेच त्रास व्हायला लागतो. म्हणून हा परिचर्येशी निगडीत, आहाराशी निगडीत, दिनचर्येशी निगडीत असा व्याधी आहे, लाईफस्टाईलशी निगडीत असा व्याधी आहे. आणि म्हणून लाईफस्टाईल बिघडली की जे व्याधी होतात आणि जे त्रिकालाबाधित होत राहतील मानवाला, त्यातला प्रधान व्याधी आहे म्हणजे आम्लपित्त. म्हणून आजही कॉलेजची मुलं, हॉस्टेलची मुलं, जागरण वगैरे नियम न पाळणारी मुलं यांना जो बरोबर त्रास होताना दिसतो तो म्हणजे ऍसिडिटी. आता बघा परीक्षांची सीझन चालू आहे, अभ्यासाच्या त्या हीट मध्ये रात्री जागून जर अभ्यास केला तरी हळूहळू जे पित्त वाढत, वात आणि पित्त प्रकोप होतो. रात्री जागरण वृक्षम निर्दम प्रस्तोपन दिवा, हा वृक्ष अनविषंगी तो आपल्याला पचला एकदम, बसून राहणं, बसून झोपणं हे अवृक्ष आणि अनविषंगी असत. मग आपले वाते पित्त वाढल्यामुळे बरोबर वीक झालेल्या माणसांना ते त्रास देतात आणि परीक्षेच्या वेळेला मग डोकं दुखतं, चक्कर येते, उलट्या होतात, परीक्षेला उपाशी येतो, सकाळपासून मूड नसतो, टेन्शन आलेलं असतं, काही खात नाही, अत्यंत दुखीच आहे. बरोबर परीक्षेच्या वेळेला तो मग सगळे एका 3 तासात काळाचं पांढरा तुम्ही नीट केलं नाही तर सगळं बोंबल. तर टेन्शन विन्शन घरी ठेवून व्यवस्थित 2 घास खाऊन जा, कारण तिथे चक्कर बिक्कर आली. नेमकं उन्हात 11-2 पेपर असतात, त्या 11-2 उन्हात नजर गेला, त्या हमकाला काही खाल्लेलं नसलं आणि मन फाऱ्यावर नसलं, टेन्शन आलेलं असलं, हमकाच या गोष्टी होतात, सगळं करिअर धोक्यात येत. म्हणून हा जो व्याधी आहे तो परिचर्येशी निगडित आहे, दिनचर्येशी निगडित आहे, तुमच्या आयुष्यमानाशी निगडित आहे, लाईफस्टाईलशी निगडित आहे. म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. नुसतं तिखट आंबट खाण्याने आम्ला पित्त होतं असं नव्हे. विरुद्ध अध्यशनाज, अध्यशन एकाच्यावरती एक खाणं, गरज नसताना खाणं, मग ते तुम्ही गोड बीर खाल्लं तरी सुद्धा पित्त होतं. नुसतं तिखट आंबटच खायला पाहिजे असं नाही, पहिलं आंब पाचल्यानंतर खायला पाहिजे. हा नियम तोडला गेला की पित्त व्हायला लागतं. अध्यक्षांना अजीर्णात आमे म्हणजे आमाजीर्णात, आमाजीर्ण हे कफाचं आहे,
विदग्ध जीर्णामध्ये पित्त आम्लपित्ताची लक्षणं दिसतात. आमा जीर्णाचा कफाच आहे पण आमा हा आम्लपित्त हा व्याधी असा एक विचित्र आहे ज्याचा माध्यम याच्या टीकाकाराने उल्लेख केलेला आहे की श्लेष्म पित्त प्रकोपापासून होणारा हा व्याधी आहे. आम्लपित्त म्हणजे आपल्या डोक्यात फक्त पित्त उष्ण तीक्ष्ण जळजळते आंबट कडू पडतंय काही वेळेला इतकं उलटीतनं तीक्ष्ण पडतं की सोलवटून निघतो घसा तोंड वगैरे सगळं ऍसिडच असतं ते फरशीवर पडलं तर पसीने नाक पडतात इतकं ऍसिड असतं ऍसिडनी फरशी धुवावी तसे नाक पडतात इतकं तीव्र त्याच्यामध्ये एवढं तीव्र ज्या वेळेला बाहेर येतं त्यावेळेला आपल्या डोक्यात असतं की बहुतेक वेळा तिखट आंबट खाल्याने होत असं नाही. हा आमाशयाशी आश्रित असलेला कफाशी निगडित असलेला आम्लपित्ताचा व्याधी आहे. आपण आम्लपित्त वमन पोटोला अरिष्ट वारिणा आपण आम्लपित्ताच्या पेशंटला वमन देतो अहो काय बाहेर काढतो तो पित्त काढतो का नाही तो कफ काढतो. आणि आम्लपित्ताचे पेशंट सुद्धा कित्येक वेळा सांगतात की काय पडतं आंबट करून पडतं रंग काय असतो रंग नसतो चिकट फेसकट असंच पडतं कफ पडतो आंबट चवीचा आणि बरं वाटत आम्ही पित्ताच्या पेशंटला वमन घेऊन बरं वाटतं तर कफ निघायला बरं वाटतं असते पित्ताचा व्याधी आहे कफ मोडून गेल्यावर का बरं वाटत कारण आम्ले पित्त तो वमनम कफे विदग्ध्यात वमनम आणि आमाशय वमनम आमाशय स्वच्छ झाल्यामुळे हा व्याधी बरा होतो. म्हणून हा कफाच्या असली संबंधित असलेला कफाचं वैकारिक मूलस्थान प्रधान जे आमाशय त्याच्या संबंधित असलेला पित्ताचा व्याधी आहे. म्हणजे तुम्हाला कफाला सोडून चालत नाही दिसताना संप्राप्तीतला शेवटचा टप्पा पित्तप्रकोप असा दिसतो त्यामुळे सगळे उष्ण तीक्ष्ण गुणाची लक्षणं दिसतात पण त्याचा जोपर्यंत मी आमाशय स्वच्छ करत नाही तोपर्यंत व्याधी बरा होत नाही त्यामुळे तो आमाशय संबंधित आहे. म्हणून त्यांनी उल्लेख केला की अजीर्णात आम्याचे आमाजीर्ण असेल तरी आम्ल पित्त होतं आणि आम्याच्या पूर्णात म्हणजे आमनिर्मिती झालेली आहे तरी सुद्धा खाणं चालूच आहे. म्हणजे आम निर्माण झालेल्या नंतर थोडं विश्रांती द्यायला पाहिजे पोटाला. काल पुरणपोळी भरपूर खाल्ली दुपारनंतर संध्याकाळी नुसता भातच खायला पाहिजे होत नाही परत संध्याकाळी खाल्ली जाते. असं जर होतं की आम झाल्यानंतर थांबायचं ते अध्यक्षनं नाहीये पण अजीर्णाशन आहे आमाजीर्णाशन आहे असं झालं चांगलं पित्त होणार. पिष्टांना पिष्टमय पदार्थ म्हणजे कार्बोहायड्रेट्स नव्हे पिठाचे पदार्थ पिठापासून केलेले पदार्थ जे असतात अपक्वाना कच्चे पदार्थ असतील आता अपक्व खाऊ नका कच्च खाऊ नका असं आयुर्वेद म्हणतो. काय होतं कच्च खाल्याने तर कच्च माणसं साधारणपणे काय खातात तर कच्च्या पालेभाज्या किंवा कच्ची मोड आलेली धान्य तेवढंच खाल्लं जातं कच्च. पण त्यांनी आपल्याला असं वाटतं की हे सगळं वृक्ष शुष्क होणार आहे वात प्रकोप होईल तो तर होतोच म्हणजे पण कच्च खाल्ल्यामुळे पित्त होतं अपक्व आणलं कारण आपलं जे मानवी शरीर आहे मानवी पचन संस्था आहे ती प्री कुक्ड फूड खाण्यासाठीच बनवलेली आहे. आपण कच्च खाऊ शकत नाही आपण वाघ सिंह नाही कच्चा मांस ते खातात त्यांना कुठे वाघीण बसली स्वयंपाकाला मस्त वेगळी त्याने त्या बोकडाला काहीतरी केलेलं आहे फोडणी विंडी घेऊन मसाला बेडेकरांचा टाकून आणि मग वाघराव बसलेले खायला असं काही बघत नाही ते कच्च मिळत. पण माणसामध्ये आपण कच्च खाऊ शकत नाही खाऊ शकतो पचवू शकत नाही त्यावर जगू शकत नाही धातू त्याच्यापासून निर्माण होऊ शकत नाही तर तुमच्या शरीराचे धातू कसे बांधायचे कशा पद्धतीने बांधायचे. कच्ची फळ आपण खाऊ शकत नाही खाली तर त्रास होतो कैरी एखादी फोड खाल्ली तर ठीक आहे कैरी जे फोड लागते गोड ते तात्पुरतं ठीक आहे रोज कैरा खायला तर चार दिवसात तो पित्ताचा पेशंट होतो. पण ती कैरी उतरून तुम्हाला त्याला उष्णता द्यायला लागते पिळू पाक पिठर पाक आपण शिकतो हळूहळू आंब्याची आळी लावायला लागते तेव्हा तो आंबा तयार होतो तो पित्त शामक आहे कैरी पित्तवर्धक आहे आग्नी द्यायला लागतो कैरीचा लोंगर असेल पिकावा लागतो सीताफळात कडक असतात एकूण मारले तर डोक्यात लागतील एवढी कडक असतात काही करू नका की फक्त तांदूळाच्या धान्यात राशीत पुरून ठेवा चार दिवसांनी नुसतं असं दाबलं तर फुटत. चिकू फेकून मारला तर डोक्यात लागेल तुम्ही तो ठेवून दिला की झाडावर पिकू दिला की मग खाऊ शकतात.
आघळी संस्कार झाल्याशिवाय खाऊ शकत नाही हे मानवी पचन संस्थेचं वैशिष्ट्य. तेव्हा कच्चं खाऊ नका, खाल्लं तर काय होईल? आता ते कच्चं जातं त्याच्यावर आम्ही संस्कार झाले नाहीयेत का? भाजी विकते शेतामध्ये मग त्यात ऊन बिन पडतं मग त्यात आम्ही संस्कार झाले नाहीत का? तयार होताना त्याची परिपूर्ण अवस्था मिळताना होणारा अग्नी संस्कार आणि त्याचं अन्नात रूपांतर होताना अग्नी संस्कारच्यामध्ये फरक आहे. फळ तयार झालंय कैरी, त्याला जी काही उष्णता लागणार आहे, पाणी लागणार आहे, हवा लागणार आहे ती मिळाली, पण पासून ते तुमच्या पोटात जाईपर्यंत मधल्या काळामध्ये त्याला उष्णता जर मिळाली नाही तर तुम्ही खाऊ शकत नाही. म्हणून कच्चं सार खाऊ नये हे आपल्याकडे जे सांगतात अपक्व अन्नाने हा आम्लपित्ताचा आयडिओ होतो लक्षात ठेवा. मज्जाना मद्यपी लोकांना तर आम्लपित्ताची सवयच असते. आकंठ पायतान मध्यम क्षीरम इक्षुरसम रसम स्वमन कशाने द्यावं त्यांनी सांगितलंय. आपण काही आपल्या हॉस्पिटलमध्ये दादोशी बाटली आणली आणि नोन पेग लावून दूर वमन मी असं सांगू शकत नाही, कारण दारूतून होणारी वमन प्रत्येक बार मध्ये रोज चालू असतात. त्यात वेगळं काय, ओव्हरडोज झाला की तेव्हा येतच बाहेर तीक्ष्ण उष्ण असत. तर मद्यपीय लोकांना जे आम्लपित्त होतं हा त्यांचा अनुभव असतो, त्यामुळे तेही शाळेत आले जातात. म्हणून दारू सोडा घालून का पिता? आपल्याला सर्व गोष्टींची माहिती पाहिजे, दारू व्यसन सगळी माहिती पाहिजे, कारण करणारे लोक जे होतात तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बरोबर चर्चा करते, यांना पण त्यातलं ज्ञान आहे असं त्यांना कळलं पाहिजे. त्याची संध्याकाळी गेल्यावरती बहुतेक वैद्यराज बाकी उघडून बसलं इतकं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे, नाही तर ते तुम्हाला वावर समजतात, कारण आपण जे करतोय ते फार हाय स्टँडर्ड आहे असं त्यांना वाटत असत. म्हणून देशीवरनं विलायती, विलायतीवरनं अजून भारी दारू असं पितात. तुम्हाला माहिती पाहिजे दारूचे काय प्रकार आहे, कसे तयार होतात, अल्कोहोल किती असतं, त्याचा त्रास कसे होता. तुमच्या पेशंटला तुम्हाला दारूतला सल्ला देता आला पाहिजे की तू कुठे दारू पी, हा सल्ला तुमच्या ज्ञानाचा भाग आहे. तेव्हा हा जो कशापासून केलेला आहे तर आपल्याकडे जे आहे रस गुण वीर विपाक या सिद्धांतावरती आपण दाखवून ते बघतो. तर त्याच्यामध्ये मध्यामध्ये उष्ण तीक्ष्ण गुण असतात, त्यामुळे त्यांना आमाशय दाह होऊन पित्त प्रकोप होऊन होणारा आम्लपित्ताचा भाग होतो. इथं अपचनाचा भाग नाही, इथं उष्ण तीक्ष्णाचा भाग आहे. पण मध्य जर पित असतील आणखीन त्यांना हा आम्लपित्ताचा हा व्याधी होतच असतो. गोर असत त्याचं बरोबरी विरुद्ध. दूध चांगलं आहे, अमूल दूध पित आहे इंडिया. दूध सुद्धा अतिरेक झाला तर आम्लपित्त पडत. आता वास्तविक दुग्ध हे पित्त शामक आपण म्हणतो, गुणधर्मातच दिलेलं आहे. ते पित्त प्रकोप कसं ठरत? ते पित्त प्रकोप ठरत नाही, आम्लपित्त कारक ठरतात. कारण आम्लपित्त हा कफाशी संबंधित पित्ताचा व्याधी. ते दूध पहिल्यांदा विकृत कफ वाढवतो आणि विकृत कफ आमाशयात वाढतो, कारण आमाशय कफाचं वैकारिक मूलस्थान आहे. आणि मग तिथं आमाशय दृष्टीतनं हा व्याधी निर्माण होतो. म्हणून आमाशय दृष्टीतनं व्याधी निर्माण करण्याची कॅपॅसिटी गोरसात आहे. मध्यामुळे पित्त झालं तर आपल्याला सहज समजू शकतं, उष्ण तीक्ष्ण झाल्याने पित्त झालं तर सहज समजू शकतं गोरसाने पित्त कसं होईल. म्हणून गोरसाचं आता दुष्टधान्य पुढे आलेलं आहे, त्यांनी वर्णन केलेलं आहे. पिष्टान्न वास्तविक गोड आपण खातो, शंकरपाळ्या वगैरे पिठापासूनच केलेले असतात, पिठाचे पदार्थ असतात, तांदळाचे पदार्थ असतात. ते पिष्टमय पदार्थ जास्त खाल्ले, पिठाचे पदार्थ, पिष्टमय नव्हे पिठाचे पदार्थ की जास्त खाल्ले तर कफ वाढून त्यातनं आपल्या पित्ताची दृष्टी उत्पत्ती होत असते. गुरु विश्यंदी भोजाना वेगानाम धारण असत. गुरु अन्न खाल्लं की याचा खरं पित्त प्रकोप कशामुळे होणार, उष्ण तीक्ष्णाने होणार, पण गुरु अन्न खाल्ल्याचे अग्निमान्य निर्माण होतं. आणि आमाशय आपल्या पित्ताचं वैशिष्ट्य असत आहे की जसे आपण पाहिले की आर्शोती सार ग्रहणी विकार हा प्रायणाच्या अन्योन निदान होता, सन्ने नला संती न संती दीपते रक्षित आता त्याची विशेष तोगणे. म्हणजे आर्ष अतिसार आणि ग्रहणी हे अग्निमांड्यातच निर्माण होणारे व्याधी. तत्साच आम्लपित्त हा व्याधी आमोदपत्तीतनं अग्नीला धक्का दिल्याशिवाय निर्माण होऊच शकत नाही. उष्ण तीक्ष्ण गुणांचं सेवन केलं तरी त्याचा अग्नीवरती परिणाम झाल्याशिवाय आणि त्याने आमाशय गोष्टी झाल्याशिवाय आम्लपित्त होऊ शकत नाही. म्हणून गोड खाऊन सुद्धा आम्लपित्त काय होतं?
आपले रिसर्च पेशंट नंतर सांगायला लागतात की काही नाही, नंतर गार दूध घालण्याने बरं वाटतं ऍसिडिटीला, गोर असतं आम्ल पित्त कारक आहे, तास दोन तास बरं वाटतं उष्णवणारं शीत दूध गोळ दिल्यामुळे, पण तो जो आम असतो त्याच्यामध्ये त्या गोरसाने निर्माण होणाऱ्या कफाचे भर पडले की पुन्हा दोन तासाने पित्त आहे, पण आम्ल पित्तावरती दूध घ्यावं का नाही विचार करणारी गोष्ट कशामुळे झालेली आहे. गुरु भोजन असेल, अभिषंगी भोजन असेल, वेगानाम धारण असल्याचे, आता वेगांचं विधारण किती संप्राप्तीमध्ये त्याचा सहभाग आहे बघा. वेग उदाहरण झालं तर आम्ल पित्तासारखे व्याधी होता, अति उष्ण, आता नेहमीचं जे अन्न आपल्या डोक्यात असतं की ज्याच्यामुळे आम्ल पित्त होतं त्याचं वर्णन आहे, अति उष्ण, स्निग्ध, रुक्ष, आम्ल, हा अति शब्द सगळ्यांना लावून येत आहे. अतिशय उष्ण, अतिशय स्निग्ध, अतिशय रुक्ष बरोबर त्याच्या विरुद्ध, कोरडं खाणाऱ्यांना सुद्धा आम्ल पित्त होतं, अतिशय आम्ल आंबट खाणाऱ्यांना ते होणारच होणार कारण आम्ल गुणांनी वाढलेले पित्त हे कळू शकतं. पण अजून महत्वाचं सांगतात द्रवाणा माती सेवनात जास्त लिक्विड घेतले की सुद्धा आम्ल पित्त होतं. आपल्या शास्त्रामध्ये घन आहार, द्रव आहार आणि त्यांनी किती घ्यायचं, अन्नाच्या वेळेला पाणी किती पाहिजे, अन्नेन कुक्षीर द्वावंश पाणीने एकम प्रपूर आहे, एकच भाग पानाने घ्यायचा आहे, त्या पानामध्ये सगळं आलं, तुमची आमटी आली, कढी आली, रसभाजी आली, ताक आलं, पाणी आलं, जेवणामध्ये तुम्ही जे जे घ्याल ते सगळं एकच भाग आलं. पण सेल्स हरवत चाललेत काही काही वेळेला काही काही आजारांमध्ये, आपण बघितले की अनेक प्रकारचे उपशय असतात, हेतू व्याधी विपर्यस्त विपर्यस्त अर्थ काय ना औषध अन्न विहार आणा, काही काही प्रकारच्या व्याधीमध्ये विपरीत व्याधींनी विपरीत गुणांच्या वापरामुळे अन्नामुळे बरं वाटतं की तो उपशय स्टेबल झाला की थेरपीच होते, पाणी प्या, दुखडा झाला 5-5 लिटर पाणी प्या, आणि काय कामधंदा आहे का दुसरं, आपलं 6-7 हजार पितोच आहे, असं पाणी पिऊन जर मुतखडे जात असते तर मग तुम्ही हॉस्पिटल कशाला टाकता, तुम्ही कानपोळी जोडला युरोलॉजिस्ट त्यांच्याकडे उत्तम पाणी मिळेल, काय आल्यावर त्याला आडवा करायचा नळीत नव्हतंय, काय पाण्याने मुतखडा जाणार, इतकं सोपं आहे का, ते काय गटार आहे वरण पाणी उचलंय खाल्लं सुरू झालं, लघवीला गरम होते ऍसिडिक युरिनेट, ते ऍसिडिटी कमी करण्यासाठी तुम्हाला उपयोग होईल की पाणी टाकले की ऍसिडिटी रिएक्शन थोडे अल्कलाईन होते, नाहीतर त्यांच्याकडे सिट्रासारखी युरिन अल्कलाईनर कशासाठी दिली जातात. पण ही चिकित्सा नव्हे, प्रथमोपचार वेगळा असतो चिकित्सा वेगळी असते, प्रथमोपचार ही चिकित्सा होऊ शकत नाही, तो प्रथमोपचार प्रथमोपचारच आहे. तेव्हा पाणी पिणं मुतखड्याला हा जसा वेळेपणा आहे त्याचं तो पाणी पित असतोच की, पण तसं मुतखडा कशामुळे झालेला आहे, काही ना पाहता ते पाणी वाढवल्यानंतर ते एक नुसतं फॅसिलिटेटिंग एजंट ढकलायला मदत करतो, म्हणून त्यांच्याकडे औषध आहेत प्रत्येक युरोलॉजिस्ट भारतातला मुतखड्यासाठी आयुर्वेदिकच औषध वापरतो, सिस्टोन लिहिल्याशिवाय सिस्टोबॉन लिहिल्याशिवाय चालत नाही. हिमालयाचा वरुणाधिकार चंद्रप्रभा बोक्षरधिक उगुळ कित्येक युरोलॉजिस्ट त्यांच्या लेटरपॅडवरती लिहित असतात, आपल्याला ऍलोपॅथिक औषधं वापरणार म्हणून नावं ठेवणारे लोक ही तितकीच मूर्ख आहे. पुण्यातल्या किती मोठे युरोलॉजिस्ट मी विचारलं की काय चंद्रबाबा कसं काम करते उतरेल मला सांगा, मला माहिती बोलती बंद होणार. पण इफेक्ट आहे तो एमआर नावाचा पोपट येतो आणि तो ते दाखवून त्याच्या पिंजऱ्यातनं जे काढून ते जे पंची करतो पोट त्याच्यावरून हे येतात आणि रिझल्ट मिळतात काम होत. तेव्हा नुसतं फॅसिलिटेटिंग एजंट ही चिकित्सा नव्हे, उपशय अनुपशय म्हणजे चिकित्सा नव्हे, गुणलिंगम व्याधी उपशय अनुपशय अज्ञान परीक्षेत, पण तुम्हाला ज्ञान झालं म्हणून उपशय आणि चिकित्सा मध्ये फरक आहे. उपशय हा नरोवा कुंजरोवा असतो 50-50 असतो आणि चिकित्सा ही संपूर्ण ज्ञानपूर्वक असते, हा फरक आहे. तेच औषध आपण बघा पेशंटला काही वेळेला अंदाज घेण्यासाठी 4 दिवसाचं औषध देतो, हा पित्त प्रकोपाचा आहे का वातकफ प्रकोपाचा आहे, पाचनाचा आहे का शमनाचा आहे, कळत नसता शंका असते, काही वेळेला आपलं निदान होत नाही, काही वेळेला त्याला माहिती तो आपल्याला नीट देऊ शकत नाही, मग आपण 4 दिवसाचं औषध देतो, देऊन पाहतो 4 दिवस काय होतंय बघू, असं लागून आपण औषध देतो. 4 दिवसांनी तो सांगत होतो की काही फरक नाही, उलट त्रास वाढला नाही,
किंवा आपल्याला कळतं आपलं जे निदान आहे ते निदान आहे त्याच्या बरोबर विरुद्ध असेल तरी बरं वाटत. किंवा तो सांगायचं हो डॉक्टर असं बरं वाटतंय जरा, मग आपण काय करतो पूर्ववतचा कोंबडा मारतो वगैरे. पण नंतर जे पूर्ववत लिहिलेलं असतं ती चिकित्सा असते आणि पहिल्याने दिलेलं असतं तो उपशान उपशी असतो, कारण तुम्हाला खात्री नसते. नंतर तुम्हाला खात्री होते की हे पित्तप्रधान आहे, हा प्रतिष्ठा पित्तप्रधान, याला पित्तप्रधानानेच बरं वाटणार आहे, त्याचं त्रिमूर्त तिथून चालणार नाही. तिथं वाता वापरा, हरिद्रा वापरा, हितोपलादी वापरा. हे जे नंतर तुमचं निदान पक्क होतं तेव्हा तेच औषध ज्ञानपूर्वक दिले की ती चिकित्सा होती. तेव्हा जनरल देणं आणखीन उपस्थित आणि उपचार याच्यामध्ये फरक असतो. तेव्हा हे अतिशय द्रव अन्न सेवन करणं ही जी थेरपी निघते किंवा काही लोकांचा समज असतो फार पातळ खाल्ले की बरं, त्याला नाही त्यांनी काय तर मी सांगितलं द्रव अति प्रमाणात सेवन करणं हे चुकीचं आहे. पाणीचा इक्षु विकार आला. पाणीचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की काकवी मध्ये उदाहरण त्यांनी सांगितलं होतं की मधाच्या ऐवजी काकवी खाल्ली आणि लिव्हर फंक्शन टेस्ट डी रेल झाली. कुठेतरी आता मध्ये मी एका वैद्यांचा अनुभव ऐकला आणि कॉमन गोष्ट आहे दिसायला की गुळाचा पाक तो वरचा कच्चा गुळ तर तो दिसायला मधासारखाच दिसतो आणि आता तसाच गोड बीड लागतो. पण पाणीचा खाल्ल्यामुळे आम्लपित्त जे कामे बरी होत आलेली होती ती वाढली. कारण पाणीतम गुरु अभिषंदी क्षयकृन मूत्र शोधनम. गुरु आहे अभिषंदी आहे दोषांचा संशय करणारी आहे, बाहेर काढत नाही फक्त मूत्र शोधन करते. त्यामुळे दोष वाढायला लागले की त्रास होतो. पाणी तर खाणं बोर लागते नेमके बरोबर विरुद्ध प्रकार आहे. तुम्ही जर डॉक्टरांना विचारलं तर ते म्हणतात काकवी प्रचंड न्यूट्रिशियस आहे, भरपूर न्यूट्रियंट्स आहेत त्याच्यामध्ये. अरे आपण त्याला निषिद्ध म्हणतो कारण आपण त्याच्यामध्ये काय आहे हे बघत नाही, ते आतमध्ये गेल्यावर कसं वागतंय हे बघतो. नाही ते लग्नाच्या वेळेला मुलगी बघतात त्यावेळेला मुलगी कशी आहे बरी वाटते चेहरा बिहार छान आहे बोरी बिरी सुंदर आहे म्हणून घेतात. ती घरात आल्यानंतर ती तिचा आचार सुरू झाले की मग कळत की अरे काशी काय दिसायला चांगली पण घरात मिक्स नाही झाली, त्रासदायक झाली, प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे सिलेक्ट करताना कसं दिसतं बघून घेतलं होतं, कसं वागतं बघून घेतलेलं नव्हतं, ते कसं वागायला लागलं त्रास व्हायला लागला. तेव्हा आयुर्वेद त्याच्या पुढची रिएक्शन घेतो की नुसतं कसं दिसतं त्यात काय आहे असं नाही, तो व्हिटॅमिन मिनरल तर शेणामध्ये पडेल आपण खातो का, मातीमध्ये पडेल आपण खातो का, त्यातलं काय कशासाठी वापरायचं, त्याचं कार्य काय आहे शरीरामध्ये हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून आपण त्याचं नियोजनानंतर त्याच्या परिपक्वतेनंतर तो शरीरामध्ये काय काय गडबडी करतो हे पाहतो. म्हणून त्याच्यामध्ये न्यूट्रियंट्स दही अत्यंत न्यूट्रिशियस आहे का असतात, भरपूर खा. परदेशामध्ये तो उदरी रुग्णांना सुद्धा भरपूर दही खाल्लं जातं आणि त्याच्या पोटाचा लागारा काही कमी होत नाही. कारण कशाचं काय कार्य होत आहे हे न पाहता काहीतरी आता एकानी गेलं तर त्याला सेन्स राहत नाही, उपशम मिळत. तेव्हा पाणी तर हे चांगलं नाही आपण सांगू शकलो काय आपल्या पेशंटला पाणी तर कमीत कमी खा. इक्षु विकार आला. इक्षु विकार म्हणजे उसापासून तयार झालेले पदार्थ म्हणजे गुळ आणि साखर. गुळ आणि जास्त गोड खाल्ल्याने पित्त होतं. आता हा आपल्याला आम्लपित्ताची आपली कन्सेप्ट किती बदलून टाकतात बघायच. आपल्याला आम्लपित्त झालं तिकड आंबण मसाला पावभाजी बटाटे एवढा भेळ पाणीपुरी एवढंच दिसत नाही. गोड खाणाऱ्यांना सुद्धा जास्त आम्लपित्त होतात. आणि कुलत्थाचा उल्लेख केल्याशिवाय आचार्य राहू शकत नाहीत कारण आग्रह संग्रहात्मय शरकाचार्यांनी वर्णन केले कुलत्थान आमचे शीलनार. भ्रष्ट धान्य भाजलेली धान्य भाजून जे जे काही केलं जातं ते भाजकी धान्य जास्त प्रमाणात खाल्ली ज्याला आपण म्हणतो भाजणी. भ्रष्ट धान्य आपल्या घरातही असतं, भाजणीचे थालपीठक आपण खातो, चकल्या वगैरे करतो त्यावेळेला बघा दिवाळीच्या वेळेला सगळ्या घरोघर धान्य भाजली जातात. मसाला केला जातो तोही काही पदार्थ भाजून केला जातो. तेव्हा असं भाजून जे जे काय केलं जातं त्याच्यामध्ये उष्ण गुण असते. पताला जरी हलकं झालं मूळ धान्यापेक्षा तरी ते भ्रष्ट धान्य भाजणीचे पदार्थ जर खाल्ले तर पित्त होतं हा आपला अनुभव आहे. तर तो ऋतू सुद्धा नेमका पित्तकारक असतो. दिवाळीच्या वेळेला
आता आता दिवाळीला राजाला दिवाळी ठाऊक ना आपण सगळे चार वर्षी राजे झालो कारण आपण 12 महिने चकल्या करबोळ्या शंकरपाळ्या लाडून करून 12 महिने खातो दुकाने जेवढी हलवाईन चितळेन काकालवाईन ते उपकार पण अजूनही खेडेगावामध्ये सणावारीच भात केला जातो भात जर त्यांना रेग्युलर परवडत नसतो भात कधी काही सण असेल तर भात केला जातो म्हणून नुसते भाकरी भाजी बिचारांचं झालेले असतं पण आता त्यात म्हणून राजाला दिवाळी का ठाऊक नाही कारण राजा कधी एक होऊ शकतो जसं आपल्या आज आपण परिस्थिती आली त्यामुळे हे पदार्थ भाजलेले भाजणीचे पदार्थ 12 महिने मिळतात त्यावर ते खात गेले प्रमाण अतिरिक्त झालं की आम्ल पित्त होत वृषधान्य पुलाका नाम पुलाक म्हणजे क्षुद्र धान्य म्हणजे काही वजन कमी करण्याच्या दृष्टिकोनाने सुद्धा कमी कॅलरीचं खा असं जे काही हलकं दर्जाचं अन्न खाल्लं जातं त्यातनं सुद्धा त्रास होत पृथुका नाम तसंही वच पोळ्यांना आपण का बंदी घालतो कितीतरी पोळ्या पेशंट माझे आम्ल पित्ताचे आणि त्वचा रोगाचे पोळे बंद करून सुधारले किती फालतू घटक आहे चविष्ट लागतात आणि पुण्याकरता खाण्यात महाग पटाई साधे पोहे दही पोहे कांदा पोहे दडपे पोहे पुरटकर सरांकडे असताना एकदा सर मी औषध बांधलं तर खूप मोठ्याने हसले मला लक्षात राहिलेली गोष्ट सरांना भयंकर हसायची सवय कारण खूप मोठ्याने मोकळे होते सवय आणि खूप छान मोठे असायचे मला कळेल ना सर काय झालं पण हा वेगळा पदार्थ खातो आईक म्हणलं काय खातोय त्यांनी सांगितलं पोपट पोहे खातो आता पोपट पोहे ही डिश त्याच्यानंतर मी कधी ऐकलं नाही पण त्यांनी सांगितलं की ही आमची डिश यायला आम्ही पोपट पोहे नाव दिलेले आणि ते खातो मग दडपून खाल्ले की दडपे पोहे अनेक पदार्थ दडपे पोहे तर असे पदार्थ पोहे जास्तीत जास्त खाण्यात आले बघा कॅन्टीन मध्ये पोहे असतात नाश्त्याला तुम्ही हॉटेलमध्ये गेलात पोहे लगेच तयार पटकन तयार होतात 5-10 मिनिटात घरी पाहुण्याने आपली आई पटकन बनवू शकते खायला छान लागतात तांदळापासून गेले म्हणजे हलके असं समोर असतो बरोबर विरुद्ध आहे चरकाचारी गुण सांगता गुरु पिष्टमयम तस्मात तांदुलान पृथुकान अपी भाजून केलेले सुरमुरे मुरमुरे पोहे असे पदार्थ ते वजनाला हलके आहेत जड आहेत पातळ पोहे आहेत का जाड पोहे आहेत गुरु पिष्टमयम तस्मात तांदुलान पृथुकान अपी न जातू भुक्तवान खादे चांगली भूक लागल्याशिवाय खाऊ नये आणि मात्राम खादे बुभुक्षित आहात आणि भूक लागल्याशिवाय थोडं खावं मात्रेतच खावं कारण पोहे त्वचार निर्माण करतात पोहे पित्त निर्माण करतात माहितीच नसतं लोकांच्या कित्येक घरात पोहे रेग्युलर नाश्ता असतो आणि असं खाल्लं की पित्त होतं कळत नसतं स्पष्ट उल्लेख आहे पृथुका नाम कथैवच पोहे खाल्ले पोह्याचे चिवडे खाल्ले बरोबर होतो भुक्त्वा भुक्त्वा दिवा स्वप्ना मी सुरुवातीलाच सांगितलं की हा व्याधी आपल्या संकल्पनाच बदलून टाकतो अध्यायातला पित्त कशा कशामुळे होऊ शकतं बरोबर स्पष्ट उल्लेख केलाय की नाही बघा जेवल्या जेवल्या आडवलं कित्येक लोकांना म्हणजे हात पोचला हे झाले की झालेच आडवे त्यांना लगेच जागरण सहनच होत नाही आता टीव्ही बिव्ही बरंच काहीतरी निघाले की ज्ञान तुमचा वेळ जाईल पूर्वीच्या काही गृहिणींना सकाळपासून उठल्यापासून लांब जायचं पाणी आणायचं धुणी धुवायची भांडी घासायची स्वयंपाक करायचा जेवायला एक देव आलं नाही जेवून ते इतक्या जमलेला आता जे काही त्यांच्या शरीराला गरज असेल की झोपले नंतर लहान मुलं म्हातारी माणसं यांना काही काम धंदाच नसतो तर जेवल्यानंतर करणार काय उठू किल्ल काही टाइमपास तेव्हा काय वोडाफोन होता काय टाइमपास काय जाहिरात आहे फोनचे उपयोग कशा काय लेवलला हे मार्केटिंगचे लोक आणून ठेवतील आणि हे बघून बिघडणारी जनता खूप असते बरं का भेडचाल ज्याला म्हणतात ना बिंदूक लोक या समाजात आपल्या खूप असतात आणि त्याचं बघून त्यांना ते बरोबर वापरायला हे इन्स्ट्रुमेंट काय कशासाठी यायचं कशासाठी उपयोग करायचा कार्यक्रम जाऊन जातात मग आणि त्यांना बरोबर माहिती की अशी मच्छर जनता खूप आहे त्यांना काय तुम्ही जेवढा वापर कराल तेव्हा त्यांचे रेव्हेन्यू वाढतो तर कुठल्या गोष्टीचा कसा उपयोग करायचा त्याचं तारतम्य हरवलं गेले की असं तेव्हा असे जे पदार्थ आपण खातो त्या पदार्थातून आम्ही पित्त होतो भुकतो भुकता दिवा सपना जेवल्या जेवल्या झोपणं त्या लोकांना सांगायला जातं जेवल्या जेवल्या झोपू नका मग वामगोष्टी सांगितले तसं काय तुम्हाला उद्या एखादा पेशंट असा प्रश्न विचारू शकतो त्याचं उत्तर असतं की वाम कुठली असं आपल्या डाव्या कुशीवर जेवल्यानंतर 15-20 मिनिटात झोपणं का तर जेवल्या जेवल्या श्रम करायचे नाही
ಶಾಸ್ತ್ರದ ದಂಡಕ್ಕೆ ಮುಕ್ತಿ ರಾಜವದಾಚರೆ ಶತಪೌಲಿ ಶಂಬರ ಪೌಲಿ ಕಾಲೇಜಿ ಕಿತ್ತೇನ್ ಗೌರಬೇಕು. ಆಜಕಾಲಚ್ಯಾ ರುಟೀನ್ ಮಧ್ಯೆ ಎಕಮೇಕನ್ನ ಭೇಟತ್ ನಸತಾತ್ आणि नवऱ्याला काही विशिष्ट माहिती देण्यात बायकांना भयंकर इंटरेस्ट असतो. सासूबाईंनी काय केलं, सासऱ्यांनी काय केलं, नणंदबाईंनी काय केलं, दीर तुमचा कसा मला त्रास देतो, याचं जे कॉम्प्युटरचं फिलिंग असतं नवऱ्याच्या कानात टाकणे वगैरे, याला घरात जर घर लहान असेल तर सांगायला लागले तर कळतं. नवऱ्याला घरात पट्टा बनवून जेवणानंतर बाहेर काढण्याची पाहिजे. तोही बिचारा शेपू घाल नसलेलं अदृश्य दृश्य हरवत जातो. त्यावेळेला बायका बरोबर सगळ्या सांगत असतात. तिथं जाताना बारा असल्यामुळे येताना बायकर होत येतो. आता व्यवहारामध्ये बघतो जेवल्यानंतर व्यायाम करायची लोकांना सवय. जेवल्यानंतर बायको बरोबर गंमत म्हणून फिरणं गोष्ट वेगळी आणि व्यायामाला वेळ होत नाही म्हणून लोक जेवून व्यायामाला करत चले जाव. लगेच महात्मा गांधी काठीवरून भरा भरा अवतार काढायचे, त्यांना सांगायला लागते चुकीच आहे. जे काही व्यायाम म्हणून फिरायचे ते जेवणाच्या आधी फिर, जेवणानंतर राजवत आचरे, शंभर पावलं चालायचं आणि बसून आराम करायला सांगितले, दगदग करायचे नाही. कारण व्यायामा दुष्मनस्तर आईचा चरणादापी, आईचा चरण होतो व्यायाम होतो. त्यांनी दोष जे कोष्टात त्यांचं काहीतरी व्हायला पाहिजे त्या अर्धे पिच्चे जर धातूंकडे गेले तर त्यांना काय, त्यांना ते ब्लाइंड असतात. जे म्हणतं त्याच्यावरती अर्ध कच्चं, जे म्हणतं त्याच्यावर संस्कार सुरू करतात, तुम्हाला अर्ध कच्चं मिळतं. पण जेवणानंतरची दुपारची जी वामपुष्टी सांगितली ते 15 मिनिटांनंतर, 15-20 मिनिटं डाव्या पुष्टीवर पडून राहायचं म्हणजे हालचाल आपोआप कळते. अन्न क्रम आलेला असतो एक, जर अन्न खाल्लं की ते 15 मिनिटाची डुलकी पुरते, त्यातनं फ्रेश व्हायला लागत. पण लोक कुंभकर्णासारखे 2-2, 3-3 तास झोपतात. दिवसाचं जागरण त्यांना सहन होत नाही. उठल्या डोळे बेळे सुजलेले, चेहरे सुजलेले. दुपारच्या वेळेला जर तुम्ही कोणाकडनं करून त्याला काही काम धंदा नसेल तर तो असं वाटतं की काय झोपा काढणं म्हणजे आयुष्यातलं किती वेळ वाया घालवतात. तेव्हा भुकतुआ भुकतुआ दिवा स्वप्नात, काम धंदा नसला तर जेवला जेवला झोपू नका. अति स्नाना व गाहना किती हवे आधी आपले कंटन होईल तुम्हाला. सारख्या सारख्या आंघोळी करणे म्हणजे आम्ल पित्त होतं. विचार करण्याची गोष्ट आहे, खरं संप्रप्ती कशी घडत असते. अति आवभावनात खूप वेळ पोहणे. आता पोहण्यामध्ये असं असतं की पोहण्याने भूक लागते, जे पोहतात त्यांना माहिती, मग त्याला भूक लागली की तो येऊन परत काहीतरी खायचं असेल. आणि पोहणं कसं क्रीडा आहे ती, त्याला आवडत. गजवत लहान असेल बघा, हत्ती पाण्यातनं बाहेर येत नाही, मरीच पाण्यात कितीतरी वेळ राहते. तेव्हा आपल्यालाही त्यांचं अनुकत्व असतं, आपल्याला काही लवकर बाहेर यावं असं वाटत नाही. आता टँक मध्ये आपण लागणारी माणसं त्यावेळेस 45 मिनिटं बेल वाजून ते बाहेर काढतात. पण बघा लहानपणी पोहायला यायला आले की लवकर बाहेर यावं असं वाटत नाही. म्हणून ज्याला क्रीडा आहे ती, कारण माणसाला खेळाचं आकर्षण लहानपणापासून. म्हणून व्यायाम शक्यतो खेळातला करावा, म्हणजे आपोआप होतून कंटाळा येत नाही. जिमला वगैरे जा म्हणलं की ते फार टिकत नसतं. खेळातला की आपोआप व्यायाम होतो, काहीतरी खेळ लावून घ्यावा माणसं. तेव्हा अशी जलक्रीडा अति झाली तर आम्ल पित्त होतं. बघा म्हणजे आम्ल पित्त जास्त कोणाने आम्ल पित्त होतं हे कन्सेप्ट आपली किती बदलून टाकतो. ग्रंथ अंतरोधक पाण्याचं किती प्रॅक्टिकल लिहिलंय बघा. पित्त कशाने होतं हा लाईफस्टाईल रिलेटेड व्याधी आहे. मी जे सांगतो औषध घ्यायची हा विचार करू नका, आणि यातलं काय सापडतंय बघा ते स्वीकारतो, पण पित्त थांबणार नाही. अंतरोधक पाण्याचं म्हणजे काय, जेवताना जास्त पाणी पिणे. कित्येक लोकांना घासाळ पाणी पाहिजे सवय असते. तुम्ही दवाखाना उघडला की तुम्हाला जे जे नमुने बघायला मिळतात ना ते म्हणजे व्यक्ती आणि वल्लीच असतात. काय वाटेल ते लोक आत्रपणा करू शकतात. दर घासाळ पाणी पिणारे कितीतरी बाजदार आहे. जेवताना पाणी किती प्यावं शास्त्र माहिती नसतं, समजून घेण्याची गरज नसते. तिखट बिखट आवडत असतं, खातोय पाणी पितोय, खातोय पाणी पितोय. त्यामुळे जे आंब्याने तुक्षर द्वावंश पाण्याने एकम प्रकोर आहे ते कुठे कुठं मिश्रण बिघडत. आणि जसं मला पोळ्या करायला सांगितलं ते मी कणकेत पाणी घालणार, मग ते फटफट झाले की कणिक घालणार, मग परत ते घट्ट झाले की पाणी घालणार. गाल पीठ गाल पाणी, दोन माणसांच्या ऐकी 20 माणसांची कणिक करणार. तसं होतं की किती घालायचं हा सेन्स जर गेला तर त्याची जशी कणकेची पोळी होऊ शकत नाही त्या जास्त पाणी घातलेल्या, तसा त्या पोटात जास्त पाणी गेलेल्या अन्न तर कसं होऊ शकत नाही. अतियोगेन सलिलम दृश्यत अपि प्रयोजितम प्रयाति श्लेष्म पित्तत्व ज्वलितस्य विशेषता. गोष्ट किती साधी आहे तर पाणी किती प्यावं त्याला शास्त्र आहे. म्हणून आपलं प्रॅक्टिकली पाहिल्यावरती मला इतक्या वेळेला थक्क वाजवते, यांना कसं माहिती
तिने साधी गोष्ट सांगितली आणि ते श्रेय आपल्याला मिळतं. डॉक्टर तुम्ही देवासारखे, परत पैसे घ्या, परत तुला भेटा, काही झालं की मी पाहू. मला कुठे देवगी वळले की मला इतकं संपूर्ण खर्च होतं की आपण खरं तर काही केलेलं नसतं. ते आचार्यांनी जर हे दिलेलं नसतं तर आपण काय केलं, खरं यांना काही रॉयल्टी नाही, आपण नुसते पैसे कमावतो. शास्त्रासाठी आपण काय करतो, यांनी एवढं लिहून ठेवलं, यांच्यासाठी आपण काय करतो, किती विद्यार्थ्यांना शिकवतो, किती विद्यार्थ्यांना औषधं देतो, असा जर प्रश्न प्रत्येकाने विचारला तर सगळ्यांची उत्तर सारखी चांगली येतील असं नाहीये. हे गुण आहे. चक्रपाणी दासांनी टीका करताना चरकाच्या पहिल्या अध्यायामध्ये ऋण सांगताना गुरु ऋण वर्णन केलेले आहे आणि ते ऋण आपल्यासारखा विद्यार्थी तयार करून फिटत. कित्येक लोक आपल्याला कळलेली गोष्ट न सांगण्यात मोठेपण मानत असतं, ती मुक्त घराण्याचं काही फक्त मुलाला सांगून. अरे विद्यार्थी वाटला ना, वाटल्याने वाढते काय कमी होणार आहे. विद्यार्थ्या असं धन आहे की जे वाटल्याने वाढत, वाटत कुठलंही धन पैसा वाटायला लागला तुमचे निर्णय कमी व्हायला. पण देणारा जो कोण वरती बसले असेल तो जर बघतो की आज दान करत असेल तर त्याला कसं द्यायचं तो वरचा पाहतो. म्हणून दानशूर लोक खूप श्रीमंत पैसे वाटत असतात, कमी पडत नाही, कारण दिल्याने कमी पडत असं नाही. दातृत्व, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, यशस्त्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, भगवंतांचे जे सहा गुण वर्णन केलेत माऊलींनी त्याला औदार्य आहे. दुसऱ्याला काढून देणं याला मन फार मोठं लागतं. स्वतःपर्यंत खावं, मुलाबाळांकडे ठेवावं, इतर वेळेला कपाटात बंद करून ठेवावं अशी वृत्ती. आलेल्या पाहुण्या सुद्धा आपल्या घरातलं चांगलं द्यावं ही वृत्ती याला औदार्य लागतं. तेव्हा सांगत होतो आपण की हे गुण जे असतात त्या गुणांचा विचार आपण केला तेव्हा अंतर्गत प्राणाच्य हे पाणी किती प्यायचं हा सेन्स जर नष्ट झाला तर त्या अन्नाचं सगळं विचित्रत्व होऊन जातं. आणखीन आम्लपित्त व्हायला तर त्यांना पाणी कमी करणं हे औषध असतं, त्याला अँटासिड देणं हे औषध नसतं. तेव्हा म्हणून हा व्याधी आपल्या संकल्पनात बदलून टाकतो. आम्लपित्ताच्या पेशंटला आपल्याला काय काय विचारायला पाहिजे हे लक्षात येत नाही. अंतर्गत प्राणाच भुक्त पर्युषितासना, पर्युषित अन्न, भुक्त म्हणजे अन्न आणि ते शिळ करून खाल्लं, शिळ अन्न खाणं. आता आपण विचार, तुम्ही शिळ अन्न खाता का? तो लोक नाही म्हणतात. कारण शिळ्याची कन्सेप्ट कुठे माहितीये, दोन तीन दिवस राहिलं तर ते शिळ असंच वाटत. शिळ याचा अर्थ माऊलींनी वर्णन केलंय की सकाळचं अन्न तयार केलेलं दुपारी खाणारा पापी म्हणलेलं आहे. आयुर्वेदाची खरी कन्सेप्ट आहे की प्रत्येक वेळेला ताजं अन्न केलं पाहिजे आणि खाल्लं पाहिजे. पण आजकाल भगिनी वर्गांच्या नोकऱ्या, त्यांच्या आयुष्याच्या बनले बदललेल्या जगण्याच्या कल्पना आणि स्वयंपाक करून खायला घालणं म्हणजे काहीतरी कमीपणा आहे असं वाटणं, अशा ज्या स्त्रियांच्या कल्पना बदलत चालल्या त्यातनं मग एकदा सगळं करून ठेवायचं आणि ते संपेपर्यंत खायचं. माझ्याकडे आता असे पेशंट पाहण्यात आलेत माझ्या अमेरिकेतले, त्यांनी गेली 30 वर्ष ताजा अन्नच खाल्लेलं नाही, प्रचंड प्रमाणात आंबवत आहे. आणि हेतू काय, जंक फूड 15 दिवसाच्या 8 दिवसाच्या पोळ्या एकदम करून ठेवायच्या फ्रीज मध्ये, रोज त्या काढायच्या, मायक्रोवेव्ह मध्ये गरम करायचं आणि खाय, अन्न गरम खावं, खाल्ले. पण ते ताजं गरम पाहिजे, शिळ्याकडे लावून चालू नको. मराठीत म्हण सुद्धा पडले की शिळी काही गरम झाली तरी ती पाहिल्यासारखी लागत नाही. म्हणजे आपण म्हणतो की ते ताजं असताना जे त्याच महत्व आहे. असं 15 दिवसाचं अन्न आणि जंक फूडचं प्रमाण किती वाढलंय चाललंय बघा. बायकांना अन्न करायचा वेळ नाही, कंटाळा आहे, अजून काय जे असंख्य कारण आहे. ब्रेडचं प्रमाण वाढत चाललंय, प्रदूषित अन्न आहे. बेस्ट बिफोर 3-3 दिवस लिहिलेलं असतं तुमच्या खाण्यात, कधी मिळेल जो मिळेल तो द्यायला पाहिजे. किती वेळेला मला तिथे सवयच आहे, कधी ब्रेड आले ना तू पहिल्यांदा मी तो ब्रेड दाबून बघतो. दुकानदारी माझ्याकडे बघायला तो वेळा समजून ब्रेड दाखवून बघायचं काय कारण. भाजी आपली आई जाते कधी दुधी भोपळा आणतं थंडा खेळून बघते का नाही, भेंडी असेल तर मोडून बघते की नाही, सुगरुणी असेल तर बघणार. तसं डेरे वाण्यान खाणे प्राणी असं असेल नोकरांना सांगितले की तो काही कचरा घेऊ नको, पण त्याला काय घेणे, तुमचा पैसा आहे खाणे तर खाऊ नका. पण घरात ज्याला खायला घालत ती बाई चार ठिकाणी फिरते की नाही भाजी घ्यायला, का फिरते नाही तर कुठलं तर मनुष्य जाऊ सगळं एका दुकानात येतलं की चालले. तुला माहितीये कुठं कुठं चांगलंय, कुठं शिळ आहे, नजरेलाही कळतं.
परुषित असताना ब्रेड दाबून पाहिला की त्याचा मऊपणा असेल तर तो ताजा असतो. जसा ब्रेड शिळा व्हायला लागतो तसा तो कडक व्हायला लागतो. नंतर नंतर नुसता शिळा तीन दिवसानंतर ब्रेड ठेवून बघा एखादा स्लाइस तो इतका रुक्षण नुसता हाताने पाहिला तर त्याचा भुसा पडतो तुकडे पडतात इतका तो कोरडा होतो. हा कोरडेपणा जो येतो कारण त्यातली स्निग्धता ही कमी व्हायला लागते. म्हणून असं जे अन्न परिषद तुम्ही खायला लागला जंक फूड आपण बघा बिस्किट रोजचा आहार आहे कधी तयार झालेले असतात कधी खाल्ली जातात कुठं माहिती चिवडे वगैरे आणून ठेवलेले जातात किती दिवस तरी चालू असतात. खराब होत नाहीत म्हणजे दिसायला चांगले दिसतात तिखट असतात त्यामुळे चवीचा प्रश्न नसतो पण शरीराला मिळण्याचं काय. म्हणून असं जे अन्न ज्यांच्या खाण्यात येतं त्यांना ते मुक्त परिषदाशनात शिळ अन्न खाल्ल्याने आम्लपित्त होतं शिळ अन्न खाल्ल्याने मोठे व्याधी होऊ शकतात ही कारण सांगून झाल्यानंतर संप्राप्ती सांगता की वातादया प्रकृप्यंती बघा पुन्हा उल्लेख पित्ताचा कुठेही नाही. तर आम्ल पित्त म्हणजे पित्ताचा व्याधी हे कन्सेप्टच तुमच्या आशेने काढून टाकतात त्या त्रिदोषाचा व्याधी आहे कफप्रधान पित्ताचा आहे आमाशयाशी संबंधित आहे या कन्सेप्ट आपल्याला आधी नसतात ते हे सांगतात. वातादया प्रकृप्यती प्रकृप्यंती तेषाम अन्यतमो यदा कोणीही संप्राप्ती घडवू शकतो आम्ल पित्ताची संप्राप्ती घडवणारा कोणी असेल ते कधी वात असेल कधी पित्त असेल कधी कफ असेल तीनही दोषांनी आम्ल पित्त होतं. त्याचं वृक्ष खाण्याने आम्ल पित्त व्हायचं काय कारण आहे आधी वृक्षाचा उल्लेख केलेला त्यांनी सडे फुटाने खाण्याने काय व्हायचं कारण आहे. पण त्यातला कोणीही असेल तर आम्ल पित्त करू शकतो का करू शकतो तर ही संप्राप्ती घडवली ती करतो. मंदी करो ती काय अग्नी हा व्याधी कसा आहे बघा मोठा लाईफस्टाईल रिलेटेड आहे आणि पचनाशी रिलेटेड आहे. आपले पित्तरे पेशंटला आपण व्यायाम करायला सांगतो गरम पाणी प्यायला सांगतो कितीक लोक म्हणतात सकाळी ते पित्त होतं मळमळतं पाणी पिल्याने मला बरं वाटतं थंड कोणाने बरं वाटतं पित्तामध्ये पाणी गेलं ते ऍसिडिक असतं ते बरं वाटतं. त्यांना आपण काय सांगतो अरे पाणी पिल्याने बरं वाटतं ठीक आहे थोडा बदल करू साधं पाणी जे भांडभर दोन भांडी किंवा लिटरभर पाणी पिल्याने पित्त कमी झालं असा अनुभव तू सांगतोय काही दिवसच टिकणार आहे ते त्याच्या ऐवजी तू हे ग्लासभर चांगलं कडक पाणी पी तो ऐकून म्हणतो मला जास्त बरं आहे. कारण ते अपाचित पित्त आम्ल पित्त हा अपाचित पित्ताचा व्याधी आहे त्यामुळे तिथं आम आहे कफ आहे लक्षात घ्या. म्हणून आम्ल पित्ताच्या सगळ्या पेशंटला लिंबू सरबत घेऊन बरं वाटत नाही. आम्ल पित्ताचे काही पेशंट लिंबाने बरे वाटतात काही लोकांना लिंबाने त्रास होतो लक्षण तीच आहे. आता एकाला बरं वाटलं की तो लगेच बीबीसी रेडिओ सुरू करतो पित्ताला लिंबू निमोडा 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 आणा घरात आणि खा सगळे आपले लिंबू खा ते लिंबू करून नाही बाकी त्यांना बरं वाटत. कारण वात प्रधान असेल तर त्याला त्या आम्ल गुणाने पाचक गुणाने सर्व गुणाने बरं वाटेल. पित्त प्रधान असेल कफ प्रधान असेल तर लिंबू कधी त्रासच होईल. म्हणून सगळ्यांनी आम्ल पित्त होऊ शकतं हा एक भयंकर वेगळा व्याधी समजून घ्या. मंदी करो ती काय अग्नी पहिल्यांदा काय संप्राप्ती घडते पित्त प्रकोप हा नंतर आहे पहिला टप्पा घडतो अग्निमांद्य आणि अग्नव मांडव मागते आणि अग्नी एकदा का मऊ झाला जो तीक्ष्ण आहे तो मृदू झाला त्याची पचनशक्ती क्षीण झाली की एकानी एव तथा भूया सेव मानस दुर्मते आणि काय होतं अग्निमांड्या आलेला पत्ता लागत नाही तरी अशा प्रकारचं अन्न किंवा इतरही अशाच प्रकारचं दुर्मतीयुक्त दुर्मतीने प्रेरित अन्न खाल्लं जातं म्हणजे नुसतं हे अन्न खाल्लं की लगेच आम्ल पित्त होत नाही. आचार्य म्हणतात की हा दीर्घकाळ अन्न सेवन झालं पाहिजे त्याने अग्निमांड्या आलं पाहिजे तरी परत हे अन्न सेवन चालूच राहिलं पाहिजे. म्हणून पुढच्या वेळीमध्ये म्हणतात की येतानी एव तथा भूया सेव मानस दुर्मते हे काय होतं यत किंचित अशितम पीतम तेही दह्यती मग जे काही म्हणजे त्यांनी मग ते उष्ण तीक्ष्णाने पित्त होतं असं नाही. नंतर लोक सांगतात की आता मला कळले कशा कशाने पित्त होतं सगळं सोडले आता आम्ली पित्ताचा पेशंट जुना झाला की तो शहाणा झालेला असतो त्याला बरोबर कळलेलं असतं मला कशा कशाने त्रास होतो म्हणून ते सगळं वर्ज करतो तरी त्याचं दुखणं असतं की तरी मला पित्त होतच आहे. कारण त्याला बाकीचे पदार्थ आणि एवढ्या गोष्टींमुळे आम्ल पित्त होते माहिती नसतं तो उपशय अनुपशयाशी निगडीत राहतो
दही खाल्ले की त्रास होतो, टमाटर त्रास होतो, तिखट खाल्ले त्रास होतो, पाणीपुरी खाल्ले त्रास होतो, कळलं. पण पाण्याचं माहिती नसतं, त्यामुळे इकडे पाणी रोसत असतो. एकदा संप्राप्ती घडली आणि व्याधी निर्माण झाला की त्याला प्रकोपित करणारी कारणं वेगळी आहेत आणि संप्राप्तीला बळ देणारी कारणं वेगळी आहेत. पित्ताचा प्रकोप झाला, विदाई झाला की मग विदाई पण त्यांनी विदाई वाढेल असं ना विरोध त्यांनी सांगितले की वृद्धी समान हे सर्वेक्षण. पण म्हणून तिकडे पाणी जास्ती पितो त्याच्यामुळे पित्त होतं हे म्हणून त्याला कळलं नाही. तर तो पाणीपुरी पावभाजी वेळ बंद करेल पण पाणी बंद नाही केलं तर तरी म्हणतो असा सगळ्यांनी सांभाळतो तरी मला पित्त होतं. कारण त्याला हे माहिती नाही की एवढे एवढे गोष्टी भुकता भुकता दिवा स्वप्नात आहे, अंतर्लोक पाण्याचे द्रवाना माती शिरणात आहे, पृथुकानांचं सेवनात आहे, अतिवृक्षांचं सेवनात आहे, हे सगळे पदार्थ करणं बंद महत्वाचं असतं का? हे सगळे पदार्थ म्हणून वाटाव्या प्रकृत्यांची देशा मान्यता मोर्याला कोणीही पित्ताचा उल्लेख केलेला नाही. काय असं मंदी करते काय अग्नी आणि अग्न मार्गावर वागते, अग्नीला मार्गावर आले तरी सुद्धा असं प्रकारचं खाणं चाललंय म्हणून सेवमानच ते दुर्मते असं होऊन सुद्धा पुन्हा पुन्हा जे खातो त्याचं काय होतं ते सांगितलंय की यत किंचित आशितम पिह जे जे काही तो खाईल मग ते गोड असेल, कडू असेल, चुरट असेल, पित्त सामग्री असेल. गोड खाल्ल्याने पित्त होतं बघा. आता काल पुरणपोळी काढली दवाखान्यात लोक सांगतात पुरणपोळीने पित्त होतं, मला चालत काकडीने पित्त होतं पृथ्वीने लोक सांगतात. आता कर्कटिका तसे रस गोड बिर विपाक कुठे पित्तकारक आहे? पण आम्ल पित्ताला कोणीही पित्तकारक होऊ शकतो, त्याला वातप्रकोप आणि पित्त होईल, कफप्रकोप आणि सुद्धा होऊ शकेल. म्हणून अशा पदार्थांचं आहे आपल्याला असं वाटतं काकडीने पित्त होतो, अवघ्या एखाद्या मनाला दुधाने पित्त होतं आपल्याला असं वाटतं कामा नये. कारण मध्यान्हात गोडच त्याच कुठलाही दोष आम्ल पित्त करू शकतो याचं वैशिष्ट्य. कारण अग्नो मार्दव मागते यत्किंचित आशितम पीतम देशिना सदी दयती. मग काहीही खाओ, चांगलं खाओ, वाईट खाओ, गार खाओ, गरम खाओ, स्निग्ध खाओ, वृक्ष खाओ, देहिना सदी दयती. ते सगळं त्याच विदग्धत्व व्हायला लागतं आणि विदग्धम शुद्धता व्यातम. पहिल्यांदा त्याच्यामध्ये उष्ण तीक्ष्ण गुण वाढतात आणि ते उष्ण तीक्ष्ण गुण वाढलं त्याचा विदाह जळजळ निर्माण करणाऱ्या पदार्थात रुपांतर व्हायला लागतं, ऍसिड मध्ये रुपांतर व्हायला लागतं. आणि ते ऍसिड कसं होतं शुद्धता व्याती, ते उष्ण तीक्ष्ण नुसते राहत नाही, ते आंबट व्हायला लागतात. म्हणून बघा त्या जे उलट्या होतात त्यांना आंबूस वास असतो, इतका दुर्गंध असतो की झाली कोणाला तर घरात बसवत नाही इतका घाण वास येऊ शकतो. एसटी मध्ये जर आले काही आपल्या शेजारी जर असे विद्वान आले तर काय विचारू ना, अत्यंत दुर्गंधी कारण आम आहे. तेव्हा असे सगळं सुखत नुसतं जळजळत नाही ते आंबट होत, पण विदग्धम सुखता आम्ही आहे. आणि कुठं सुखतम आमाशय स्थितम, बोलताना आपण हायपर ऍसिडिटी म्हणतो त्याला ऍलोपॅथिक चांगला शब्द आहे, आम्ल पित्ताच्या संप्राप्तीशी जवळ जाणारा शब्द आहे. ऍसिड पेप्टिक डिसीज म्हणतात, त्याच्यामध्ये ऍसिड आहे आणि हे कुठे आहे पेप्टेम मध्ये आहे म्हणजे गॅस्ट्रम मध्ये आहे म्हणजे आमाशयात आहे. ते सांगतात की विदग्धम सुप्तताम याठी सुप्तम आमाशय स्थितम, आम्ल पित्त सगळं इथं आहे बाकी कुठेही ते छातीत जळजळलं कशात जळजळलं डोकं दुखलं चक्कर आली तरी सुरुवात आमाशयात आहे लक्षात घ्या सुप्तम आमाशय स्थितम. तर आम्ल पित्त नित्याहू भूयिष्ठम पित्त दूषणा, त्याच्यामध्ये शेवटी पित्ताचा प्रकोप दिसतो, प्राधान्याने पित्त दूषित झालेलं दिसतं शेवटी, म्हणून त्याला आम्ल पित्त म्हणतात. का त्या सुप्तता येते आणि बाहेर पडायला लागलं ते आंबट असतं आणि पित्त असतं म्हणून त्याला लोक म्हणतात आंबट पित्त पडतं आम्ल पित्त पडतं म्हणून याचं नाव झालं. पण वातादया हा प्रकोप त्यांची देशा अन्यतमुळे संप्राप्तीमध्ये पित्ताचा भाग त्यांनी असतोच असं सांगितलेलं नाही, कोणीही आम्ल पित्त करू शकतो. तर आम्ल पित्त निष्ठा भूयिष्ठम पित्त दूषणा जंतो यद अनुबंधंती लवल्यात अनियता आत्मना. तर आम्ल पित्त कोणाला होतो? अशाच प्राण्याला होतो जो लवल्यामुळे म्हणजे मोहामुळे लोभामुळे अनियता आत्मना आहे, स्वतःला जे हितकारक आहे ते तो लक्षात येत नाही, जिभेला काय चांगलंय तो ते लक्षात येईल.
जो एवढा जो आहे त्याच्यासाठी किती लाड करायचे. पण रचना वैराग्य येणं खूप अवघड असतं माऊली म्हणतात. बाकी सगळं वैराग्य येईल. आता मला चांगले कपडे नको, दागदागिन्यांचा वीट आलाय, कान्याने काय ऐकायचे, मैफिल सावळाई गंधर्व काही गरज नाही, काय किल्ला बघायचा आहे, भीमाला जायचं नको, ऊर्जे दुखतात. पण भजी पाहिजेत का वाडा, बाकी सगळं काही झालं तर अक्षराजी सुद्धा आनोबांना आहे ना भजी भाग. रचना वैराग्य त्यांनी म्हटल्याचं माऊलींनी, सर्व इंद्रियांचं वैराग्य रचना वैराग्य कठीण. म्हणून ज्यांना ते मोडायचंय, रचना जिंकायची आहे, योगी व्हायचंय, त्यांना ते उपवास करायला सांगता, भिक्षा मागायची, एवढंच अन्न खायला सांगता, किंवा एक रस मुक्त राहायला सांगता, एकाच रस वगैरे काय का, तर तुमची ती इच्छा मागायची आहे, त्याला तुम्ही पोषण करत बसलात, लाड करत बसलात, तिथे कधीच होणार नाही. आता योग्याचं ट्रेनिंग वेगळं आहे, संसारी माणसाचं वेगळं आहे, पण तरी संसारी माणसाने इंद्रियांना त्रास जरी द्यायचा नाही तरी त्यांचे लाडही करायचे नाहीये, नाही तर तो पेशंट होणार आहे. म्हणून वाघबडाकडे सांगतात, न चेताने आतीला आलाय न पिडे इंद्रियाने, दुसऱ्या अभ्यास सांगितलंय की इंद्रियांना त्रास देऊ नका फार, कारण तुम्ही योगी नाही आहात, तुम्हाला झेपणार नाहीये ते. सगळ्यांनाच रमजानचे रोजे झेपत नाही, ज्यांना झेपत नाही ते खातात, कारण ते योगी पोहण्यास सोपं नाहीये. तेव्हा तुम्हाला झेपणार नसेल तर न पिढ्यात इंद्रियाने, पण त्याचबरोबर न चेताने आतील आले त्यांचे लाडे करू नका. आवडते मला आवडतं छान लागतं म्हणून जीवेच्या मागे लागू नका, हा जो काही प्रकार आहे. कारण त्यांनी सांगितलं आम्ल पित्त कोणाला होतो, लवल्यात अनियत आत्मना, जो अनियत आत्मा आहे. म्हणून त्यांनी कसं सांगितलंय, शीतान्न खावं, मितान्न खावं. शीतान्न कोणाला, जिभेला नाही, तुमच्या हिताला. समीक्ष सम्यक आत्मानम, त्यांनी अन्न कसं खावं सांगितलंय. उष्ण भुंजिया, स्निग्धम भुंजिया, समीक्ष ताले भुंजिया आणि समीक्ष सम्यक आत्मानम. आपल्याला हे हितकारक आहे का, सगळे चांगले केले तुम्ही केले छान आहे, मी एकच खातो, तुमचा अपमान नाही करणार. पण जिले फुकट मिळते म्हणून आनंद बदलाय, चांगलं पित्र होत. म्हणून लवल्यात अनियत आत्मना, म्हणून कोणाला होतो, जंतो यद अनुबंधनती लवल्यात अनियत आत्मना. आता याच्यानंतर संप्राप्तीचं अतिशय सुंदर वर्णन आचार्यांनी इथं केलेलं आहे की कसं होतं आम्ल पित्त. अविशुष्क यथाक्षीरम प्रक्षिप्तम दही बाजले, किती सुंदर उपमा दिली आहे. क्षिप्रमेवा अमृता मेती कुर्ची भावम च गच्छती, रसदातु तथा गमले भुक्तम मुक्तम विदयते. ऍक्च्युअली काय घडतं आणि आमाशयाचं महत्व काय, हे आचार्याने अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. उपमा काय दिली आहे की अविशुष्क यथाक्षीरम प्रक्षिप्तम दधी भाजने, खेडेगावामध्ये मडक्यात दही लावायची पद्धत आजही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दूध घातलं दह्याच्या मडक्यात, तर त्याचं दही तयार होत. जादू आहे, घालताना दूध काढलेले, काढताना दही काढलेले, कसं काय झाला. लहान मुलाला आपण म्हणतो की गंमत, त्याला माहिती नसतो मजा नव्हतं अरे काहीतरी गंमत, पण आपल्याला माहिती आहे कारण त्या दुधाचं दह्यात रूपांतर होतं. आपण म्हणतो लॅक्टिक ऍसिड त्याच्यामध्ये असतं, ते दह्यातल्या ऍसिडमुळे ते जमत. म्हणून एखाद्याने काय केलं, सगळं दही काढून टाकलं, काढलं तरी दूध घातलं तरी त्याच्यात दही झालं आणि कसं काय, स्वच्छ धुतलं नसेल म्हणून धुवून घेतलं तरी दूध घातलं तरी त्याचं दही तयार झालं. तो म्हणतो आता मी सगळं दही काढून टाकलंय, काही नाही दिवसा म्हणून पाणी काढून स्वच्छ विसळून असं सगळं केलंय, तरी आता त्याचं दह्याचं रूपांतर झालं. काय महिमा काय, काय जादू दुधू आहे, काय महिमा काही नाही त्याचं कळतं की त्या मडक्याचे जे बारीक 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 कण असतात त्या मातीचे, त्याच्यामध्ये तुमच्या त्या दह्याच्या ऍसिडचे अंश जाऊन असलेले असतात. मग ते तुमच्या दुधात दूध त्याच्यामध्ये शिरतं, कारण तो पोरस मटेरियल परमिएबल आहे. मग तिथल्या त्या ऍसिडची ऍक्शन सुरू होते आणखीन ते दही होत. मग ज्या मडक्यामध्ये दही पूर्वी विरजलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला दूध कधीच घालता येणार नाही का, गरीबी आहे तुमच्याकडे दोनच मडकी आहेत, आता काय करायचं, दूध तर तापवायला पाहिजे. आहे त्याला उपाय, काय म्हणतात ते दह्या दही सगळं काढून टाका, स्वच्छ धुवून टाका,
आणि ते मोडक पाण्यामध्ये बुडवून ठेवा काही काळ. त्याच्या मडक्यातनं बुडलं ते की आतनं बाहेर पाणी जाईल, बाहेरनं आत पाणी जाईल, आणखीन त्याच्यामधले ते सगळे कण निघून जातील आणि परत ते धुवून वाळवा. परत एक दोनदा करा की आता त्यातले आतले मधले त्या भित्तिकांमधले सुद्धा कण कण अखेरच निघून जाईल, दयाचा निघून जाईल. आणि ते चांगलं वाळवलं असेल आणि मग त्यात दूध घातलं तर ते खराब होत नाही. म्हणून वर्णन काय करताय, अविशुष्के असं धुवून वाळवलेलं जर नसेल नदी भाजने दयाचं भांडण तर प्रक्षिप्तम काय होतं त्यांनी यथा क्षीरम, जरी दूध घातलं तरी अशा मडक्यामध्ये जर दूध घातलं जे धुवून वाळवलेलं नाहीये म्हणजे त्यातले भित्तिकेतले मधले सुद्धा पण निघून गेलेले नाही, त्या ठिकाणी काय होतं दूध घातलं तरी काय होतं क्षीप्रमेव आम्लता मेटी, त्यात गोड दुधाचं आंबट दयात रूपांतर होतं, दुधाचा आंबटपणा यायला लागतो आणि कुर्ची भावमच गच्छती आणि त्याला कुर्ची भाव येतो. बघा दुधाचं दही येताना दयाच्या वड्या पडतात तेव्हा त्याला सॉफ्ट कार्टेजिनस भाव येतो का नाही, दयाच्या जेव्हा वड्या पडतात तेव्हा त्याने कुर्ची भावमच गच्छती कुर्चेसारखं होतं, मऊ मऊ होतं. म्हणून कसं त्यांनी दुधापेक्षा वेगळं दिसते की नाही, दूध द्रव असतं गोड असतं, हे आंबट आहे घन आहे मऊ आहे म्हणून ते पुढचेसारखं आहे पुढची भावांच्या गच्छते. तसं रसदात उपथा व्यमले, व्यमले म्हणजे विशेषण आमले, म्हणून तसा तो रसदातू आहाराचा पहिला परिणाम होणारा भाव जो रस आहे तो आमाशयात तयार होतो, त्यामुळे पहिल्यांदा तो तयार झालेला रसदातू आहे. मुक्तम मुक्तम विदय घेते, जे काही खाल्लेलं प्यायलेलं असेल ते सगळं तो रसधातू विशेषण आंबट झालेला पचनानंतर आंबट झालेला रसधातू जे जे काही खाल्लेला असेल त्याला विदाह करायला लागतो आणि विदग्धम शुक्तताम्याची शुक्तम आमाशय स्थितम मग त्याला रामपित्त मिळत्या हो असं होत. म्हणून हा व्याधी कोणाला होणार नाही, अव्यापन्ने तू अधिष्ठाने, जसं अधिष्ठान म्हणजे आमाशय टणटणीत आहे आमाशय खराब झालेला नाही. पण काही लोकांना बघा विष्टभदा जीर्ण असतं विदग्धा जीर्ण असत की तिखट आंबट गोड पदार्थ जास्त खाल्ले तर पित्त होत, लंघन केलं थांबत, संध्याकाळी काही नाही गेलेलं पित्त नष्ट होऊन जात, ज्यांचा आमाशय व्यापन्न झालेला नसतो. म्हणून त्यांनी सांगितलं अव्यापन्ने तो अधिष्ठान, ज्यांचा आमाशय खराब झालेला नाही त्यांनी काय होतो जागृता सुखतो पिवा, झोपल्यानंतर अन्नाचं पचन होतच की नाही ते कसं होतं ते म्हणतात. मग असा मनुष्य ज्याचं अन्न पचनाचं अधिष्ठान प्राकृत आहे सौहद आहे अव्यापन्न आहे तो जागा असो अथवा झोपलेला असो प्रेर्यमान समानेन. बघा अग्निपचनामध्ये पचनामध्ये अग्नीची भूमिका कशी आहे आणि त्या अग्नीला कोणाकोणाची मदत लागते हे सूत्र इथं सांगितलेलं आहे की प्रेर्यमाण हा समानेन, ज्याला समानामुळे त्या अग्नीला प्रेरणा मिळते शक्ती मिळते. प्रश्वास श्वास योगत, प्रश्वास श्वास करणं हे प्राणाचं काम आहे, वायू प्राणोत्र मूर्धला पुरक कंठचा बुद्धी हृदय इंद्रिय चित्तद्रुप स्थीवन क्षवतु उद्गार निश्वास अन्न प्रवेश करून, हे निश्वास आणि अन्न प्रवेश करून श्वासोश्वास हे प्राणाचं काम आहे. प्राणाचं त्याला सहकार्य लागतं, आत्मजा ढकलणं हे प्राणाचं काम आहे, तेव्हा अग्नीशी प्राणाचा संबंध आहे लक्षात घ्या. प्रेर्यमान समानेन प्रश्वास श्वास योगत धम्यमान उदानेन, समान वायू आणि पाचक पित्त आणि अग्निस्थान पण त्याच्यामध्ये बाकी वायूंचा आपल्याला सहभाग लक्षातच असतो. धम्यमान उदान उदान त्याला पुंकर घालतो, उदान जरी इथं दिसला उरस्थान उदान असत्य नाचा नाभी, नाभी काय त्याने सांगितले त्यांनी पश्चिमानाशयाचं मूलस्थान सांगितलंय पित्ताचं मूलस्थान नाभी रामाशय स्वेदा विरणी म्हणत नाही नाभी
त्याला आम्हीपर्यंत उदान असतो तो उदान त्याला कुंकर घालतो. समाजाची प्रेरणा आहे श्वास प्रश्वास योगाचा प्राणाचा समन्वय म्हणजे प्राणवायू समान वायू आणि उदान वायू यांनी त्या वाताच्या ऍक्शनमुळे तो अग्नी धडाडक ठेवला जातो. सम्यक पचती पाचक हा आणि असा जो असेल हे तिन्ही थोडक्यात तिन्ही वायूंचा रोल चांगला असेल तर तो पाचक अग्नी हा सम्यक राहतो आणि तो सम्यक पचन करतो. इति उद्दिष्टम समुत्थानम हे आम्लपित्ताचं कारण तुम्हाला सांगितलं. जे आम्लपित्त कोणाला होतं आणि कोणाला होत नाही असं कधी सहसा सांगितलं जात नाही. पण इथं त्यांना आचार्यांना राहावलं नाही म्हणून आम्लपित्तामध्ये अग्नीचा रोल आणि अग्नीचा पाचकत्व उत्तम राहण्यासाठी तीन वायूंचा रोल हा त्यांनी सांगितलाय. म्हणून वातादया प्रकोपंती आता एखाद्याचं उदान विकृत झालं प्राण विकृत झालं तरी आम्लपित्त होऊ शकतं. कारण मंदी करते काय अग्नी आणि अग्न मार्दा वागते हे सगळं अग्निमांजातून सुरुवात होते आणि या अग्निमांजाला म्हणून मल्टिपल घटक आहेत. म्हणून हा व्याधी मल्टी फॅसेटेड आहे ब्रॉड स्पेक्ट्रम आहे. वात पित्त कफ कोणापासून निर्माण होऊ शकतो असा विचित्र व्याधी आहे. लक्षण काय बिरभेदो गुरुकोष्ठत्व आम्लोत्क्लेश शिरोरुजा. आता अजोगा आम्ल पित्त असतं काही कित्येक लोकांना पित्त झाले की जुलाब होतात आणि मग पित्त करून गेले की बरं वाटतं असे काही लोक सांगतात. तेव्हा आम्ल पित्तामध्ये निर्माण झाले की पित्ताचं सर्वगुण कार्यरत व्हायला लागतो. मंदिर भेदो गुरुकोष्ठत्व आम आहे रसला तो बिघडलेला आहे आमाशय बिघडलेला आहे त्यामुळे पोटात जड वाटत. आम्लोत्क्लेश हा दोष उसळून वरती यायला लागतात आणि ते आंबट असतात. घशाशी आंबट येतं का आपण विचारतो कडू येतं का तो जीई आरडी आहे गॅस्ट्रो एसोफेजियल रिफ्लक्स एक लक्षण आहे फक्त. आम्लोत्क्लेश मळमळायला लागतं उत्कृष्ट व्हायला लागतं दोष. शिरोरुजा बरोबर सांगितले पित्त झाले की डोकं दुखतं मेंदीशी टाकरा घ्यावा तेवढं डोकं दुखतं काही वेळेला डोकं फुटेल असं वाटतं असं इतका तीव्र त्रास होतो. शिरोरुजा रुच्छुलम छातीत दुखायला लागतं कित्येक वेळेला ऍसिडिटी गॅसेस आहे ते करता ईसीजी काढला की पण म्हणून प्रत्येक छातीत दुखणं आहे गॅसेस मुळेच आहे असं रिपेअर करू नका हा चटा काढताय म्हणून रुबिरूळ लावू. रुच्छुलम उदरात वाहनम गॅसेस व्हायला लागतात. आम्ल पित्ताचं वर्णन आहे बघा लक्षणं तिन्ही दोषांची आहे. उदरात वाहनम अंग साधो अंत्रकुदरम गळून जायला होतं हातात आवाज यायला लागतात आणि कंठोरती विदयी येते. किती सुंदर वर्णन केलंय बघा आणि घशाशी आणि छातीमध्ये जळजळायला लागतं रोम हास्य जायचे अंगावर काटा येतो बघा उलटी बिलटी होताना अंगावर काटा येतो लघू स्किन काटा होऊन उलटी येते रोम हास्य जायचे. सामान्य लक्षण विशेष असे उपायक्षण हे सर्वसामान्य आम्ल पित्ताची लक्षणं आहेत. विशेष लक्षणं काय वातात शूलांग साधवच दुरुंबा आणि स्निग्धोपश येऊन स्निग्धोपश आहे. वातामुळे काय होतं शूल पित्तामुळे सुद्धा दुखायला लागतं पुढे अल्सर होतो त्याच्यामध्ये तोड दुखणं हेच लक्षण असतं. उपण निर्माण होतं आम्ल पित्ताच्या लक्षणामध्ये अल्सर अंतर्वरणामध्ये शूल का निर्माण होतो वातात शूल त्यांनी म्हणलेलं आहे. वातात शूल अंग साधवचं अंग गळून जातं. दुरुंबा जांभा यायला लागतं किती वेगळं लक्षणं बघा. आणि स्निग्धोपश आयता स्निग्ध खाल्लं की त्याला बरं वाटत. पित्तात भ्रमो पित्तामुळे चक्कर येते रजत पित्ता निनाद भ्रमा पित्ताचे हे सगळे आम्ल पित्ताचे लोक इथं दुखत पोटात दुखत आपही सांगतात. पित्त झालेलं असतं तर पोटात दुखत ही तक्रार असते. बरोबर वातात शूल सांगितलं पित्तात भ्रमा निदारस्य जळजळत. स्वादू शीतोपशायता गोड खाल्ले की बरं वाटतं गार खाल्ले की बरं वाटतं फ्रीज मधलं दूध घेऊन ज्यांना बरं वाटतं पित्तामध्ये त्यांचे हे सगळे आम्ल पित्त पित्तप्रधान वाले असतात. कफात गुरुत्व कफामुळे काय असतं कफाच्या आम्ल पित्तामध्ये पोटाला जडपणा असतो सर्दी चालू उलट्या होतात खूप. काही पित्त सांगत असतात जळजळत मळमळत पण उलटी होत नाही बाहेर येत नाही प्रयत्न करा तरी उलटी होत नाही. आणि काही पित्तवाले असं असतात की मळमळायला लागतं आणि आपोआप उलट्या होऊन जात नुसतं बोट लावायचा अवकाश
किंवा काही वेळा बोट न लावता सुद्धा पडून जात आणि पडून गेल्यावर बरं वाटतं. ही जी व्हरायटी आहे हे कपप्रधान आहे. कपात गुरुत्वम शर्दिष्ट त्यात वृक्षोष्णोपशालता वृक्ष आणि उष्ण घेतलं की त्यांना बरं वाटतं. असे कोरडे पदार्थ खाल्ले उष्ण पदार्थ खाल्ले हे बरं वाटत. एवढंच वर्णन त्यांनी दिलेलं आहे. पुढे महाविजयाला म्हणजे त्यांनी बाकीची उद्योगाची लक्षणं वेगळे आदोगाची लक्षणं दिली आहेत आणि साध्य साधत्वाविषयी काही म्हटलेलं आहे. आपण याच्यातलं एकच सूत्र बघणार आहोत महाविजयाची लक्षणं पाहण्यापूर्वी. चिकित्सा सांगताना आचार्यांनी सांगितलं आहे त्यामुळे पुन्हा चिकित्सा असलेलं सूत्र आहे ते वाचले की आपल्याला व्याधीची कल्पना चांगली येते की व्याधी आमाशयत्वयम. पित्ताचा व्याधी असला तरी हा आमाशयापासून निर्माण होणार आहे. कफपित्तेचा आश्रय आणि कफपित्त यांचा हे त्याचे आश्रय आहेत. तस्मा आदित ए वास्य मूलच्छेदाय बुद्धिमान. म्हणून पहिल्यांदा त्याचं मूळ तोडून टाकण्यासाठी म्हणून बुद्धिमान वैद्याने काय करावं. अक्षीण बल मांसस्य ज्याचं बल आणि मांस क्षीण आलेलं नाही. वमनम संप्रकल्प आमले पित्तेच वमनम पटवारा ज्येष्ठ वारणा का त्याचं सुंदर उत्तर आचार्यांनी इथं स्पष्ट दिलेलं. वमनम संप्रकल्प आहे. नान्यो मान्य आक्रमो यस्य शांतये वमनादृते. आम्हाला कुठलाही इतर क्रम आमले पित्त शांत करणारा मान्य नाही. नान्यो मान्य आक्रम आही अस्य शांतये वमनादृते. दुसरा वमनाच्या शिवाय आमले पित्ताला शांत खऱ्या अर्थाने बरं करणारा दुसरा कुठलाही क्रम आम्हाला संमत नाही आम्हाला मान्य नाही. मूलच्छेदाधिवतरो त्याप्रमाणे झाड तोडायची गरज नसते. मूळ तोडा कितीही मोठं झाड असलं तरी आपोआप नष्ट होतं. जसं मूलच्छेदाधिवतरो स्कंद शाखा रूपदे स्कंद शाखांचा जसा विपर्य दिसतो मूलच्छेदामुळे तसा हा व्याधी जर बरा करायचा असेल कशामुळेही निर्माण होऊ देत आमलं पित्त पहिल्यांदा वमन द्या. तर आमाशयाची शुद्धी अनेक कारणांनी दृष्टी झालेल्या आमाशयाची शुद्धी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ल पित्त दूर होणार नाही. म्हणून आम्ल पित्तामध्ये वमनाचं महत्व आचार्याने फार सुंदर सांगितले. तर हा व्याधी का तुम्ही काश्यपासून शिकायचा आहे. बाकी माधुरीदानामध्ये उर्ध्वक आम्ल पित्त आणि आधोक आम्ल पित्ताची वर्णन आलेली आहे. थोडक्यात नुसते श्लोक पाहूया तुम्हाला आता संस्कृत कळतं त्यामुळे पटकन वाचलेलं कळेल. अविपाक क्लमोत्क्लेश तिक्तामलोक गाढ गौरवैली रुत्कंठ दहा रुचिरी च आम्ल पित्तम वधे दिशा. नंतरच्या ग्रंथकाराने आल्यामुळे त्यांनी बाकीच्या सगळ्या प्रॅक्टिकल दिसणाऱ्या गोष्टींचा उल्लेख याच्यात केलेला आहे. आता आधोक आम्ल पित्ताचं वर्णन करतात. त्रुट दाह मूर्छा भ्रममोहकारी प्रयाती आधो वा. बऱ्याचदा उर्ध्व असतं पण खाल्लं पण जातं त्याचं वर्णन केले की त्याच्यामध्ये त्रुट दाह मूर्छा भ्रम मोह हे लक्षण दिसतात. विविध प्रकार आणि पित्ताचे अनेक प्रकार दिसतात अनेक रंग दिसतात. कधी हिरवं असतं कधी पिवळं असतं कधी लाल असतं. आपण आमले पित्तात वमन देताना लाल पित्त म्हणजे की आपण रक्त पडलंय म्हणून घाबरून जात नाही. पित्तचं रक्त ते प्रकोप म्हणून वाचा देतो की ते रक्त पित्त आहे ते पित्त आहे म्हणून वाचा देतो ताटणं आणि थांबतं ते नाही. तर म्हणून ते लाल असू शकतं. काही वेळेला कॉफी ब्राऊन लोक म्हणतात कॉफी सारखं ब्राऊन कलरचं पित्त पडतं. हे जे लक्षण दिसते नाही विविध प्रकार. रुल्लाचं कोठा आणल साध हर्ष श्वेदांग पितत्व करम कदाचित. आणि काही वेळा काही लक्षणं दिसतात मळमळतं अंगावर पित्त उठत अग्नी गळून जातो हर्ष अंगावर काटा येतो स्वेद आणि अंग पितत्व करम कदाचित. आणि अंग काही वेळेला पित्त प्रकोपामध्ये पिवळं दिसतं घाम पिवळा येतो तसा दिसत नसतो पण घामाचे कपड्याला डाग पडणे आणि पिवळे झाले तिथे एक लक्षण असतं ते वर्णन इथं केलेलं आहे. आता उद्योगाचं वर्णन जास्त डिटेल केलेलं आहे. आमलं पित्त निदान अध्याय 51 आहे. वांतम हरित पीतक नील कृष्णम आरक्त रक्ताभम अतीव चांगल. हे सगळेच वर्णन आहेत. हिरवं असतं पिवळं असतं निळसर असतं काळसर असतं स्निग्ध कृष्ण आणि वृक्ष कृष्ण नील आणि कृष्णामध्ये टीकाकाराने फरक दिलेला आहे. रक्ताभम आणि रक्त लालसर आणि रक्त इतकं लाल अतीव चांगलम खूप आंबट
मावसा जो आम ब्राउनिश जे पड़ता चिकट गुड़गुड़ लालसर ब्राउन कलर च मावसा जका धावना सारख तू अति पिछेला अत्यंत चिकट कि अच्छ पात शेषमानुजातम त्याच्यामध्ये कपाचा अनुबंध आहे आणि पित्ताच्या उलटा त्या त्याच्या बरोबर कसं पडतो विविध रसेन वेगवेगळ्या रसांचा असत भुक्ते विदग्ने तू अथवा अभुक्ते खाल्लेला अन्नाचं विदग्र झालेलं आहे आणि त्यांनी उलट्या होत असायने काही वेळेला अभुक्ते एकदा आमाशय खराब झालं की खा न खा चांगलं खा त्याचा विदाग होणार आहे करोती तिक्त आम्ल बमीम कदाचित आणि मग कदाचित त्याच तिक्त आंबट अशा उलट्या होतात उद्गारम एवम विधम एव किंवा असेच ढेकर येतात जशाशी आंबट येतं का कडू येतं का हे विचारतो आपण ती लक्षणं इथं वर्णन केलेली हृत कंठ हृत कुक्षिदाहम कंठ हृदय आणि कुक्षी यांच्या ठिकाणी दाह व्हायला लागतो शिरसौरुजमचं डोकं दुखायला लागतं खर चरण औष्णम हातापायांची आग वाढलं तर हातपाय गरम होतात पित्तवाले लोक काही काही सांगू शकतात महतीम अरुचीम तोंडाला वेतळपणा असतो ज्वरम च ताप येतो कफपित्तम जनयती आणि कफपित्त काय निर्माण करतात कंदू मंडल पिडका शत निश्चित गात्र रोगचयम आणि हे कफपित्ताचा प्रयोग हे सगळे कंदू मंडळ वगैरे पण निर्माण करू शकतात रोगो आयम आम्लपित्त आख्या हा रोग आम्लपित्त नावाने म्हटला जातो यज्ञा संस्याद्यते नवहा मोठ्या प्रयत्नाने आणि नवीन असेल तरच तो संसाध्यते साधतो चिरस्थितो भवेद याप्या आम्लपित्त कायमचं बरं होत नाही काही काळ बरं असतं पुन्हा होतं वगैरे त्यातल्या त्यात दीर्घकाळ उपशय मिळतो कारण आशय स्वच्छ होतो त्याचं वर्णन राहिलं म्हणून चिरोच्छिता भवेची आपल्या कृच्छ्रताद्या सकस्यसिता आणि जर हिताकार विहार करणार असेल तर त्याचं याप्य न होता चिरोच्छित जरी असलं तरी ते कष्टाने पण साध्य होऊ शकतं असं म्हणलंय तस कस्यचित हिताहार आचारही गेला म्हणजे हितकारक आहार आणि आचार मला नुसता आहार म्हणलेलं नाहीये टीकाकारांनी हित आहार आणि आचारशील हा कस्यचित चिरोचितस्यापि कृच्छ्रताद्या एखाद्याचं चिरोचित झाल्यावर जे याप्य असायला पाहिजे ते जर स्वच्छ पाळलं तर पित्त आटोक्यात राहत असं खूप लोक सांगतात ते याचा स्पष्ट उल्लेख आहे आता नंतर नुसतं वाताने आम्ल पित्त निर्माण केलं नुसतं कफाने केलं आणि कफवाताने केलं तर काय होईल ही लक्षणं त्यांनी शेवटची वर्णन केलेली आहे स अनिलम स अनिल कफम आणि स कफम सच्च लक्ष बुद्धम का सांगितलं तर या मराठी व्यवहारात आढळतात म्हणून वर्णन केलं दोष लिंगेन मतिमान भीषण मोह करण घेतात ही दोष लक्षणांवर जाणावे असं म्हणायला गेलं आपण तर भीषकाला मोह पडतो कारण अतिसार आहे का आजोगा आम्ल पित्त आहे सर्दी आहे का आम्ल पित्त आहे कळत नाही कंप प्रलाप मूर्छा चिमचिम गात्रावसाद शूलानी तमसो दर्शनम गोळापुढे अंधारी येते विभ्रम विमोह खूप चक्कर येते काय करावं काय करू नये काही सुचत नाही हर्षाणी आणि कोपा आणि अंगावर काटा येणं ही सगळी लक्षणं वातज आम्लपित्ताची आहे कफनिष्ठीवन गौरव जडता अरुची शीत साध वमी लेपाहा नपन बल साध म्हणजे अग्निबल कमी होत कंदू निद्राहा चिन्हम कफानुगते अंग थंड पडत पित्त प्रकोप असून अंग गळून जात वमी उलट्या होतात लेपाहा तोंडाला चिकटा येतो अशा तऱ्हेची लक्षणं कफप्रधान मध्ये होतात उभयम इदमेव चिन्हम कफ मारुत संभवे मारुत कफ संभवे भवती आम्ले आम्लपित्त ज्या वेळेला कफवाताने निर्माण होतो त्यावेळेला वरची वाताची आणि कफाची अशी दोघांमधली चिन्ह दिसायला लागतात
आणि कफपित्तानी होणारं पित्त कुठलं ते कंसात आलेले श्लोक आहे म्हणून कदाचित प्रक्षिप्त असावे असं शेवटी लिहिले आहे. तिक्ताम्ल कटुकोद्गार कडू आंबट तिखट असे उद्गार हृद कुक्षी कंठ दाह पिडतात हृदय कुक्षी कंठ यांचा दाह व्हायला लागतो. भ्रमो मूर्छा अरुचीही छर्दीही आलस्यमच शिरोर्जा आलस्य शिरोर्जा प्रत्येको मुख माधुर्यम तोंड मात्र गोड पडत श्लेष्म पित्तस्य लक्षण आणि कफपित्ताचं जर असेल तर ते त्याच्यामुळे होत. आता त्यांनी एक औषध देऊन दिलेलं आहे म्हणजे कंस तिक्तांग कटोकोद्गार हृत्कुक्षिकंठ दाहक एवढालाच कंस आहे आणि पुढे ब्रह्ममूर्छा वगैरे जे म्हणलंय ते श्लेष्म पित्तस्य लक्षण म्हणजे वाताने होणार आम्ल पित्त कफाने होणार वात कफाने होणार आणि कफपित्ताने होणार अशी सगळी द्वंद्वजाची वेगळी लक्षण दिलेली त्यांनी मला इथे आम्ल पित्ता येणार बाकीचा भाग पुढच्या.